हॅलो, एकदम मस्त. मजेत. येस. तर सलीलची आणि माझी एकदम जवळचं नातं आहे आमचं. खूप जवळची ओळख आहे. तर कशी? तर माझी एक शाळेतली मैत्रीण आहे. तिची एक आत्ते बहीण मला भेटली डालसमध्ये आणि आमची मैत्री झाली. तर ह्या बहिणीची एक मैत्रीण आहे आणि हा माणूस तिचा भाचा आहे. असं एक प्रचंड जवळचं जवळचं नातं नातं आहे. आहे. तर ही जी एक मैत्रीण आहे, जिच्या फेसबुकवर मी ती हम्म. केनियाला गेलेली असतानाचे काही फोटोग्राफ्स पाहिले. सलील आणि मग मी एकीकडे काम करत होते आणि मी थांबले. म्हणलं, राईट. हे मला इथं जायचंय. हम्म. आणि असं करून मी तिला फोन केला. तर ती म्हणली, अगं माझा भाचाच आहे सलील, त्याच्याशी बोलून घे तू. हम्म. असं करून आमची ओळख झाली आणि अमेझिंग ट्रिप झाली आमची 2 वर्षापूर्वी केनियाची. आणि सलील मला इतके प्रश्न होते तेव्हा पण जंगल पण ऐकायचं होतं, त्यामुळे ते करेक्ट. सगळे करेक्ट. विचारले नाहीत तेव्हा तुला. तर मला पहिली गोष्ट सांग, म्हणजे की तू कॅज्युअल ट्रॅव्हलर म्हणून तुझा हा सगळा प्रवास सुरू झाला का का आधीपासून काहीतरी डोक्यात होतं की आपल्याला टूर्स घेऊन जायचंय, जगात हिंडायचंय असं? नाही नाही, इट वॉज कम्प्लिटली अन ऍक्सिडेंट. म्हणजे मला अजून आठवतंय, मी बाबांना पहिला कॅमेरा घेऊन मागितला होता. तर सगळ्यात पहिला बाबांचा प्रश्न होता, तू कॅमेरा बघितला कुठे? सो माईन वॉज द फर्स्ट कॅमेरा इन आवर फॅमिली. सो इट वॉज कम्प्लिटली असं आउट ऑफ नो वेअर सडनली डिस्कवर झालेली हॉबी होती. आणि इट स्टार्टेड विथ ट्रेकिंग. म्हणजे मी आय थिंक रुईयाला जॉईन झालो. तेव्हा रुईयाच्या पहिल्या दिवशी मी, माझा एक मित्र आहे म्हणजे कैवल्य, ऑफकोर्स आता तो खूप चांगला मित्र झाला. पण तेव्हा पहिल्या दिवशी काहीतरी मी त्याला फोनवर तो कोणाशी तरी ट्रेकबद्दल बोलत होता ते ऐकलं. आणि म्हटलं, तू ट्रेक करतो का? तर म्हणे, हो मी ट्रेक करतो. म्हटलं चल. आणि सॅटर्डे का फ्रायडे होता. तर म्हटलं चल आपण नाणेघाटला जाऊ. आणि आम्ही परत आलो. ठरलं की रात्री 11 वाजता कल्याण स्टेशनला भेटायचं आहे. आणि कोणाला भेटायचं आहे मला त्याचं नावही माहीत नव्हतं. सो आम्ही रात्री 11 वाजता जेव्हा भेटलो तेव्हा आम्ही एकमेकांना नावं विचारली. सो रुईयामध्ये असताना 3 वर्षात बरेच ट्रेक केले मी. म्हणजे सो आम्ही शुक्रवारी आमची प्रॅक्टिकल झाले की 11 वाजता गायब व्हायचो. कुठला तरी ट्रेक करून संडे रात्री किंवा मंडे सकाळी बरेच वेळा डायरेक्टली कॉलेजला यायचो. सो ट्रेक करताना बरेच वेळा ना वेगवेगळे साप दिसायचे. सो आय डोंट नो हाऊ आय गॉट फॅसिनेटेड विथ रेप्टाईल्स. बट खूप इच्छा व्हायची तेव्हा की अरे हा साप आपल्याला ओळखता आले पाहिजे किंवा पकडता आले पाहिजे. आणि मग मी साप पकडायला शिकलो. आणि तेव्हा लक्षात आलं की ओके, नाव सिन्स वी नो द बिहेवियर ऑफ दीज अॅनिमल्स, इट इज व्हेरी इझी टू फोटोग्राफ देम. किंवा जेव्हा साप रेस्क्यू करायला जायचो वेगवेगळ्या ठिकाणी, तेव्हा लक्षात यायचं की पहिला प्रश्न आम्हाला विचारायचे लोक की अरे हा ॲनाकोंडा आहे का, किंग कोब्रा आहे का, किंवा ब्लॅक मांबा आहे का. तर हे लक्षात आलं की कुठेतरी आफ्रिकेमध्ये एक साप सापडतो, अमेझॉनमध्ये एक साप सापडतो, तो लोकांना माहिती आहे. आणि इंडियामध्ये जो नाग सापडतो किंवा धामण सापडते त्याच्याबद्दल भरपूर मिसकन्सेप्शन्स आहेत. सो मी आणि माझ्या मित्रांनी एक फील्ड गाईड काढायचं ठरवलं की आपण सापांवरचा एक फील्ड गाईड काढू ज्याच्यानी लोकांना सापांची माहिती देता येईल. आणि द होल आयडिया वॉज की जे साप बघितल्यावर असं ई अरे घाण आहे काहीतरी, किंवा शी पाली सरडे हे कसं तुम्ही बघू शकता. तर ही फिलिंग लोकांच्या मनातली घालवण्यासाठी या गोष्टींचे थोडेसे चांगले फोटो काढून ते लोकांसमोर मांडायचे वॉज द आयडिया. अँड दॅट्स हाऊ आय पिक्ड अप कॅमेरा. की चला ओके, आपण आता आपल्याला सापांबद्दल सगळं माहिती झालं, साप पकडायचे कसे, साप रादर म्हणजे पकडणं वॉज नेव्हर असा मोटिव्ह त्याच्या मागचा. साप रेस्क्यू करणं रादर कुठेही घरांमध्ये वगैरे घुसले तर. सो साप हाताळता यायला लागल्यामुळे इट वॉज व्हेरी इझी फॉर अस टू फोटोग्राफ देम. आणि तेव्हा तो सापांचे फोटो काढायसाठी म्हणून जो कॅमेरा घेतला, ते फायनली आता आफ्रिका आर्टिक पर्यंत पोहोचलो. सो दॅट वॉज द जर्नी हाऊ आय गॉट इन टू फोटोग्राफी. इट वॉज नेव्हर अ प्लॅन, इट वॉज प्युअरली अन ऍक्सिडेंट. याचा अर्थ सलील, तू आमच्यासारखे टुरिस्ट फक्त असे घेऊन जात नाहीस, तू फोटोग्राफर्सना घेऊन जातोस वेगवेगळ्या ठिकाणी जगातल्या फोटो वाईल्ड लाईफ फोटोग्राफीसाठी, राईट? बरोबर? नॉट रिअली. म्हणजे आधी तसं होतं की म्हणजे मी 2000 आय थिंक 24 पर्यंत आय वॉज लिमिटेड टू ओनली फोटोग्राफर्स. म्हणजे माझं म्हणणं असायचं की जर फोटोग्राफी करायची आहे तर माझ्याबरोबर या. ऑफकोर्स त्याला अजून एक दोन कारणं होती की जेव्हा मी फोटोग्राफीसाठी जातो ना तेव्हा थोड्याशा वेगळ्या अरेंजमेंट्स असतात. म्हणजे आज तुम्ही जर म्हणाल की मला एक रेग्युलर टुरिस्ट म्हणून मसाई मारायला जायचंय, तर मी म्हणतो की अरे तुम्ही आरामात 6 जण एका गाडीत बसू शकतात. बट वेन वी गो फॉर अ व्हेरी सिरियस फोटोग्राफी, आय लिमिटेड टू 3 फोटोग्राफर्स. सो नॅचरली ती ट्रिप थोडीशी एक्सपेन्सिव्ह होते. त्यामुळे असं व्हायचं की अरे एवढे पैसे खर्च करून येत आहे, तर आम्ही कुठल्या तरी साध्या बेसिक कॅम्पमध्ये राहणार जिथे आम्हाला उकडलेली अंडी आणि केळी मिळालं, दॅट्स इट, 7 दिवस ते खाऊन आम्ही राहू शकतो. सो सुरुवातीला असं होतं की फक्त फोटोग्राफर्सना न्यायचो. बट नंतर लक्षात आलं की अरे बरेच जण असे आहेत जे की वी कॉल एम सिरियस नेचर एन्थुझियास्ट, की त्यांना बघायचं असतं बरंच बट फोटोग्राफीमध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. तर त्यांना मी ऍक्च्युली न्यायला सुरुवात केली आय थिंक लेट, म्हणजे सेकंड हाफ ऑफ 2023 2024 नंतर.
सो आता नाव आय एम ओपन टू एव्हरीवन. रादर मला असं झालंय की जितके नॉन फोटोग्राफर असतील तेवढं बेटर आहे, कारण त्यांनी माझी फोटोग्राफी मला नीट करता येते. बिकॉज फोटोग्राफर्स आले की थोडंसं मला स्वतःच्या फोटोग्राफीवर कमी कॉन्सन्ट्रेट करता येतं, बिकॉज त्यांचे कधी कधी काही डाऊट्स असतात की हे कसं काढू, किंवा नॅचरली एव्हरीवन एक्सपेक्ट की सलील तू बरेच वेळा जाऊन आलाय तर थोडंसं आम्हाला गायडन्स दे. सो इन दॅट केस माझ्या फोटोग्राफीला मला तेवढा वेळ मिळत नाही. सो आय रादर प्रिफर टेकिंग नॉन फोटोग्राफर्स विथ मी, की त्यांचं म्हणणं असतं अरे काहीतरी दिसतं ना सलील तू फोटो काढ आणि नंतर आम्हाला पाठवून दे. सो मला माझ्या फोटोग्राफीला खूप चांगला वेळ मिळतो. सो दिस टूल्स आर बरोबर. फॉर एनीवन टू जॉईन. सो फोटोग्राफर्स येतात, नॉन फोटोग्राफर्स येतात. सो एनीवन हू इज इंटरेस्टेड इन ऑब्झर्विंग नेचर, वाईल्ड लाईफ, दे आर वेलकम टू जॉईन माय ट्रिप्स. आणि आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा आमच्यासाठी एक वेगळी गाडी होती, जे असे कौटुंबिक सहलच्या अंतर्गत जे जंगल करेक्ट. बघायला आले होते. राईट. आणि तुमच्या फोटोग्राफर्सची एक वेगळी व्यवस्था होती आणि तुमचं काहीतरी प्रचंड गूढ डिस्कशन चालू असायचं, की ते करेक्ट. गुडघा नीट राहील अशी ती गादी आहे ना, किंवा खांदा राहील. मग ते काय काय तुझी ती व्यवस्था काय असते, म्हणजे ती गाडीत काय काय असायला पाहिजे त्या? अ, असं वेगळं स्पेशल तर काही नाही. आय वोंट कॉल इट अ व्हेरी लक्झरियस व्हेकल, रादर दॅट्स अ व्हेरी बेसिक वन. म्हणजे आमची इच्छा असते की नॅचरली आपण खूपदा काय होतं ना की फोटो काढताना आपल्याला हे लक्षात येत नाही. म्हणजे अगदी मी ऑफिसमध्ये कित्येक वेळा माझ्या ऑफिसमधल्या मुलांनाही ओरडतो की एखाद्या पेपरचा मी फोटो काढायला सांगितला तसा तिरपा कुठनं तरी त्याच्या एंड ती एक जवळ वाकडी. सो त्यांना नेहमी सांगतो की अरे आय लेवलला जा त्या ऑब्जेक्टच्या, जे काय तुम्ही काढताय. सो आमच्या फोटोग्राफरची ही इच्छा असते की जे पण आपण शूट करतोय त्या प्राण्याच्या आय लेवलला जाऊन जेव्हा तुम्ही शूट करता ना तेव्हा ऍक्च्युअल त्याच्या साईजचा पर्स्पेक्टिव्ह तुम्हाला चांगला मिळतो. सो त्यामुळे जेव्हा तुम्ही वरनं फोटो काढता उभे राहून तेव्हा त्या थोडासा एरियल व्ह्यू मिळतो त्याचा, म्हणजे टॉप अँगल आपण म्हणतो. तर ते प्राणी थोडेसे विचित्र दिसतात. So आमची इच्छा असते की खालनं फोटो काढता यावा. त्यामुळे शक्य तेवढं लो अँगल असलेली गाडी. सो त्यामुळे मग त्या एक्स्ट्रा सीट काढून टाकणं, किंवा स्टेबिलिटीसाठी म्हणजे आता बरेच जण व्हिडिओ करायला लागलेत. सो व्हिडिओच्या वेळेला तुम्हाला बीन बॅग पाहिजे की कॅमेरा स्टेडी राहील, किंवा कधी कधी असं होतं की चेज मिळाला आपल्याला की चित्ता कशाच्या तरी मागे धावतोय, तर तेव्हा ते पटकन कॅमेरा पॅन करता आला पाहिजे. सो जर गाडीला खिडक्या असतील तर तुमची आमच्या या मोठमोठ्या लेन्स असतात. मी आता ही जी वरती ठेवली, सो 400 mm, सो त्याला हुड लावलं तर ती एवढी मोठी होते. सो ती लेन्स त्या कॅमेऱ्यात नाही, ती फिरणारच नाही तेवढी, मला मी अडकेल कुठेतरी. सो वी नीड दॅट कम्प्लिटली ओपन व्हेकल, टॉप ओपन, की ज्याला सूर्य आला तर ते मला बंद करता येईल, पाऊस आला तर एका साईडने बंद करता येईल. सो बेसिकली म्हणजे मी म्हणेन सोयींपेक्षा वी थिंक अबाउट ऑल द निगेटिव्ह फॅक्टर्स दॅट मे इम्पॅक्ट आर इमेजेस, आणि त्याच्यावर कसं ओव्हरकम करता येईल त्यासाठीच्या अरेंजमेंटच्या गाड्यांमध्ये असतात. म्हणजे वन ऑफ द इम्पॉर्टंट पॉईंट इज ऑल्सो चार्जिंग पॉईंट. म्हणजे अदरवाईज गाड्यांमध्ये चार्जिंग पॉईंट असण्याची खरं तर काही गरज नाही आहे. पण इथे असं होतं की कित्येक वेळा आम्ही सकाळी 5-1 वाजता सफारीसाठी निघतो आणि चांगलं सायटिंग होत असेल तर वी कंटिन्यू अवर गेम ड्राईव्ह ऑलमोस्ट टिल 2:30-3 o'clock, किंवा कधी कधी ऑलमोस्ट पूर्ण दिवस करून संध्याकाळी परत येतो. सो अशा केसमध्ये मग कॅमेराच्या बॅटरीसाठी चार्जिंग पाहिजे हे ते. सो या थोड्याशा सोयी असतात या गाड्यांमध्ये, की फोटोग्राफीसाठी जे जे लागेल दॅट वी ट्राय टू अरेंज, किंवा चांगल्या फोटो येण्यासाठी. तुझी पहिली इंटरनॅशनल टूर कुठली होती? केनियाच होती का आणि आधी काही सुरू होतं बरंच तुझं? नाही नाही, फर्स्ट इंटरनॅशनल ट्रिप वॉज केनिया. 2017 मध्ये केली होती मी, ऑक्टोबर-नोव्हेंबर 2017 मध्ये. आणि एकदम म्हणजे हॅपनिंग ट्रिप झाली होती आमची ती. कारण तेव्हा मी ज्या वेळेला केनियाची पहिली ट्रिप केली तेव्हा माझा ऑन पेपर ऑफिशियली माझा पगार 20,000 रुपये होता. मी बाबांच्याच ऑफिसमध्ये जॉईन झालो होतो. बट म्हणजे ती ऑफकोर्स होऊ शकली माझ्या मित्रांमुळे. कारण फोटोग्राफी आम्ही बऱ्यापैकी तेव्हा सिरियसली करायला लागलो होतो. म्हणजे आय स्टार्टेड शूटिंग सिन्स 2011 आय गेस. सो 2017 पर्यंत बऱ्यापैकी सिरियस झालं होतं की ओके ही हॉबी आपल्याला आता कंटिन्यू करायची आहे. आणि मला अजून आठवतं आम्ही अंबोलीला एका हर्पिंग ट्रिपवर होतो. म्हणजे अंबोलीला पावसाळ्यात मलबार पिट वायपर, मलबार ग्लायडिंग फ्रॉग आणि असे बरेच वेगवेगळे रेअर साप बघायला मिळतात. सो त्या ट्रिपला गेलो होतो तेव्हा चिन्मय अमृते म्हणून माझा एक मित्र आहे, तो आता मलेशियाला असतो, आणि धनंजय तळेकर. सो चिन्मयने मला विचारलं होतं अरे सलील आपण खूप टायगर सफारी केल्या, आता एकदा आफ्रिका करायला पाहिजे. तर म्हटलं हा करू ना आपण, तू शोधायला लाग काहीतरी. तर चिन्मयनी एकाकडनं ते सगळं मसाई माराचं पॅकेज तो घेऊन आला की अरे हे चांगलं आहे, आपण वी कॅन ट्राय दिस. आणि चिन्मयनीच माझं तिकीट काढलं. आणि भयंकर फनी स्टोरी आहे. मी त्याला म्हटलं माझ्याकडे पैसे येतील तेव्हा मी तुला दे. आजपर्यंत मला माहित नाही की त्या ट्रिपसाठी पैसे कसे जमले होते, बट आय कुड मॅनेज ऑल द फंड्स व्हेरी वेल इन टाइम. म्हणजे ट्रिपला जायच्या आधी त्याला देऊ शकलो. आम्ही फेब्रुवारीमध्ये तिकीटं काढली होती आणि मी मे मध्ये विजासाठी पासपोर्टसाठी अप्लाय केलं. माझ्याकडे पासपोर्टही नव्हता. सो फेब्रुवारीमध्ये तिकीटं काढून झाली. चिन्मयने अगदी मला विचारलं होतं सर तुझं पासपोर्टवर नाव काय आहे, मी तावात सांगितलं होतं की हे असं आहे. आणि मग मी मे मध्ये पासपोर्टसाठी अप्लाय केला. सो ते झालं. मग 2016 पर्यंत केनियात इंडियनसाठी विजा वॉज ऑन अरायवल. सो आम्ही तेही आम्हाला माहित नव्हतं की नक्की काय रूल्स चेंज झालेत.
मला आठवतं की हम्म. 1-2 दिवस आधी चिन्मयचा फोन आला होता की सलील आपल्याला बहुतेक जाता नाही येणार आहे कारण आता ई विजा चालू झालाय आणि वी हॅव नॉट अप्लाइड फॉर ई विजा. म्हटलं व्हेरी गुड, चलो हे पण एक्सपिरियन्स करू. सो चिन्मयनी सगळ्यांसाठी विजा अप्लाय केला आणि मी घरातनं निघालो तोपर्यंत माझा विजा आलेला नव्हता. सो आम्ही थोडेसे या तयारीने गेलो होतो की आपल्याला एअरपोर्टवरनं परत यावं लागणार आहे. पण एअरपोर्ट म्हणजे तीनात ना घराच्या खाली कॅबमध्ये बसत असताना ईमेल आली की तुमचा विजा अप्रूव्ह झालाय. सो असे सगळे उपद्व्याप करत आम्ही फायनली केनियाला पोहोचलो होतो. वी वर सपोज टू स्टे 1 नाईट इन नैरोबी आणि नेक्स्ट डे सकाळी आम्हाला निघायचं होतं. पण तेव्हा केनियामध्ये प्रेसिडेंट सिलेक्शनवरनं रायट्स चालू होते. सो आमच्या गाईडचा मेसेज आला की जर आपण नैरोबीमध्ये राहिलो तर उद्या नैरोबीतनं बाहेर पडणं मुश्किल आहे कारण भयंकर दंगल एक्सपेक्टेड आहे. तर म्हणे काय करायचं. म्हटलं तू ऑप्शन द्या आम्हाला, मसाई मारायला तर जायचं आहे आम्हाला, तर एवढ्या लांब आलोय. तर म्हणे एक काम करू आपण आत्ताच निघू. तर आय थिंक आम्ही 8:30-9 वाजता काहीतरी रात्री नैरोबीला पोहोचलो होतो. त्याने आम्हाला तसंच एअरपोर्टवरनं पिक केलं आणि स्ट्रेट मसाई मारायला घेऊन गेला रात्री. सो आम्हाला काही कळत नव्हतं हा कुठल्या रस्त्याने नेतोय, कुठे नेतोय आपल्याला. बट सकाळी 4-4:30ला आम्ही कॅम्पवर पोहोचलेलो होतो आणि तसं होतं की चला आता तुम्ही एवढे थकून आलायत रात्रभर ड्राईव्ह करून, सो जरा आराम करा, आपण संध्याकाळी सफारीला जाऊ. म्हटलं वेळ लागलाय का अरे, आपण सकाळी पोहोचलोय मसाई मारायला, देर इज नो वे वी आर मिसिंग आवर फर्स्ट गेम ड्राईव्ह, आपण आत्ता निघायचंय. सो लिटरली मी बॅगा टाकल्या रिसेप्शनमध्ये, आम्ही स्वतःचे टेंट्सही पाहिले नाही, म्हटलं बॅगा इथेच राहू दे. ब्रश केला आणि आम्ही पहिल्या सफारीला गेलो. आणि गेल्या गेल्या मी पहिला फोटो काढला तो मला म्हणजे अजूनही दॅट इज वन ऑफ द मोस्ट फेवरेट फोटो, ऑल्दो तो आता खूप काही खास नाही आहे. आणि आय थिंक आपण होतो तेव्हाच मला ओल्पजेताला तसाच एक फोटो मिळाला जूनमध्ये का नोव्हेंबरमध्ये. एक हरिण एकदम होरायझनवर उभं आहे, इम्पाला म्हणजे रादर मेल इम्पाला, आणि सनराईज होतोय जस्ट असं पूर्ण त्या पर्पल ब्लूइश स्कायच्या अगेन्स्ट तो पहिला फोटो मी काढलेला मसाई मारातला. आणि तेव्हा असं आलं की ओ दिस इज द प्लेस जिथे आपल्याला हे थोडेसे क्रिएटिव्ह फोटोग्राफी होऊ शकते, ना की जस्ट क्लोजअप प्राण्यांचे. आय वॉज नेव्हर फॅन ऑफ क्लोजअप. आणि मी म्हणजे फोटोग्राफर्सना ज्यांना कोणाला थोडंसं फोटोग्राफीची आयडिया आहे तर एक ब्लॉक लेन्सेस हा प्रकार असतो किंवा म्हणजे प्राईम लेन्सेस की ज्याच्यात झूम इन झूम आउट हा ऑप्शन नसतो. सो लकीली राईट फ्रॉम द बिगिनिंग आय बीन युझिंग फिक्स लेन्सेस. माझ्याकडे पहिले 300 mm होती, मग 400 mm, आता मी अगेन आय एम युझिंग 400 2.8. सो त्यामुळे माझं असं खूप काही अगदी क्लोजअपच हवेत किंवा असं नव्हतं, मी बऱ्यापैकी हॅबिटॅट शॉट शूट करायचो. आणि ते मला केनियात खूप इझिली करायला मिळालं पहिल्या स्टेपला. अँड दॅट्स हाऊ आय केम टू नो की ओके दिस इज द प्लेस जिथे मला मला हवी आहे तशी फोटोग्राफी करता येणार आहे. आणि मग लागोपाठ ट्रिप झाल्या, नाव आय हॅव लॉस्ट द काउंट, प्रॉब्ली 28 एक ट्रिप झाल्या माझ्या आता केनियाला गेल्या 10 वर्षात. तुला सांगते सलील, मला माहितीये, मला लहानपणापासून शिकवलंय की कोणाचा हेवा करू नये वगैरे हा. वगैरे. पण येस. ज्या अगदीच हाताच्या बोटावर मोजण्याच्या माणसांचा मला खरंच हेवा वाटतो. तर राईट. जेव्हा जेव्हा तुझ्या प्रत्येक फोटोला मी लाईक करते आणि माझी हीच कमेंट असते की आय रिअली रिअली एनवी यू सलील. करेक्ट फार करेक्ट. सुंदर केनियाची ट्रिप, इतकी सुंदर, ते जंगलच काहीतरी वेगळं आहे रे. इट इज फारच डेफिनेटली सम छान. मॅजिक इन केनिया. येस. तुझ्या आठवणींच्या पोतडीमध्ये असे काही अनुभव असतील ना की तुला तुला भीती वाटली की आता ह्यातनं कसं बाहेर पडावं, असं कधी झालंय जंगलामध्ये? फोटोग्राफीच्या वेळेला खूप नाही, कारण तोपर्यंत असं झालं ना की वी वी गो व्हेरी मच वेल प्रिपेअर्ड फॉर फोटोग्राफी. किंवा खूपदा असं होतं ना की त्या जागेचा त्या प्राण्यांचा बऱ्यापैकी अभ्यास केलेला असतो. सो फोटोग्राफीच्या बाबतीत अगदी ऑनेस्टली म्हणाल मी उगीच काहीतरी बनवून चढवून खोट्या स्टोऱ्या सांगण्यापेक्षा आय वंट लाय ऑन दॅट पार्ट की फोटोग्राफीच्या बाबतीत असं नाही झालं कधी की खूप भीती वाटली किंवा काय. किंवा माझा सवय ही आहे की समोरच्यावर मी विश्वास टाकून देतो, म्हटलं आता तुझं काम आहे की तो विश्वास सार्थ ठरवणं. त्यामुळे मी म्हणजे आता इजिप्तमध्ये गेलो होतो, 4 दिवस आम्हाला तो कुठे घेऊन जात होता वी हॅड नो क्लू. माझ्याकडे मोबाईल नेटवर्क नव्हतं, मी लोकल सिम कार्ड घेतलं नव्हतं. आम्ही जस्ट त्याच्याबरोबर जात होतो, तो जिथे घेऊन जातोय शेवटच्या दिवशी त्याने मला कायरोला आणून सोडलं. सो फोटोग्राफीच्या बाबतीत खूप असं नाही झालं, कारण बऱ्यापैकी वेल प्रिपेअर्ड जातो आम्ही, कुठे चाललोय, कोणत्या प्राण्यांची फोटोग्राफी करायची आहे, ते तिथे संभाव्य धोके काय आहेत. बट ट्रेकिंगच्या वेळेला हे खूपदा झालंय, म्हणजे की अचानक एकदम बैल अंगावर आले. म्हणजे माहुलीला आम्ही रस्त्यावर झोपलो होतो की साप वगैरे असतात म्हणून रस्त्याच्या बाजूला नाही तर रस्त्याला परपेंडिक्युलर 3 जण झोपलो होतो. मी, तन्मय वाघ म्हणून माझा मित्र आणि कैवल्य घेत. सो आम्ही तिघं अमावस्येला ट्रेक करायला गेलो होतो, एक टॉर्च घेऊन तिघांमध्ये. सो तेव्हा अचानक असे 300-400 बैल त्या रस्त्यावरनं धावत आले होते. म्हणजे आमच्यातला कोणी एक जागा नसता तर प्रॉब्ली आम्ही तिघही तुडवले गेलो असतो त्यांच्या पायाखाली वगैरे. सो असे ट्रेकला बऱ्यापैकी झाले आहेत, कारण ट्रेकला काहीच अंदाज नसायचा तेव्हा, रादर मोबाईल नव्हते. सो इंटरनेट नसायचं, बऱ्याचशा गोष्टी एवढ्या इझिली अवेलेबल नव्हत्या. बट पुस्तकांवरचे ऍक्च्युअल मॅप घेऊन आम्ही ट्रॅव्हल करायचो. आणि खूपदा असं व्हायचं की आम्ही ट्रॅव्हल करतोय फ्रॉम A to B आणि आमच्याकडे प्रवास वर्णन आहे कोणाचं तरी फ्रॉम B to A.
सो आमच्याकडे सगळं उलटं असायचं की उजव्या हाताला हे लागेल, ओके, सो डाव्या हाताला हे लागणार आहे, की याच्यानंतर हे लागेल, तर ओके नाही उलटं आहे, आपल्याला हे लागलं ना, आता पुढे हे लागेल. सो तसे एक्सपिरियन्स ट्रेकला खूप झाले. बट फोटोग्राफीच्या बाबतीत ऑनेस्टली असा स्केरी असा कुठला एक्सपिरियन्स अजून तरी नाही झालाय. रादर जे काय होतं ते थोडंसं अँटिसिपेटेड असतं फोटोग्राफीमध्ये, त्यामुळे त्याची मजा येते. म्हणजे अगदी रायनोनी येऊन गाडीला धडक मारणं, किंवा बफेलोनी गाडीला धडक मारली, हत्तींनी गाडी अडवली आहे, किंवा चिता बोनेटवर चढलाय, हे सगळं माझ्याबरोबर झालेलं आहे ऍक्च्युअल मी गाडीत असताना. पण त्याची समूह भीती नाही वाटली, बिकॉज वी वेर अँटिसिपेटिंग दॅट ऍक्शन. सिन्स वी न्यू द अॅनिमल बिहेवियर, ते अंदाज होता की ओके आता हे होणार आहे. सो वी आर मेंटली प्रिपेअर्ड. ट्रेकला तसं नाही होत. म्हणजे अचानक कुठल्या तरी गुहेत तुम्ही झोपायला जाता आणि आतमध्ये तिथे तुम्हाला बिबट्या दिसतोय, दॅट इज डेफिनेटली स्केअरी. बट समथिंग की हे तुम्ही अँटिसिपेट करताय की ओके चित्ता चालत येतोय, तो भुकेला आहे, त्याचं पोट खपाटीला गेलंय आणि तो शोधतोय, तर तो गाडीवर चढून बघणारच आहे की लांब कुठे हरणं दिसत आहेत का. सो तशा भीतीवाला प्रकार अजून तरी नाही झालाय, आणि होई नाही इच्छा आहे आता. येस. आमची पण अशी इच्छा आहे. येस. मला एक गोष्ट सांग, केनियाचं जंगल किंवा आफ्रिकेचं जंगल, इट चेंजेस समथिंग इनसाइड यू, असा माझा एक्सपिरियन्स आहे. म्हणजे हा फक्त माझा असू शकतो, आणि कारण मला तो पूर्ण शब्दात मांडता येणार नाहीये. करेक्ट करेक्ट. पण तिकडून परत आल्यानंतर आता 2-2.5 वर्षानंतर पण अशा वेळा असतात जेव्हा मला तिथल्या जंगलाचे काही भाग आठवत आठवत. राहतात, करेक्ट करेक्ट. आणि आणि कळतं समथिंग हॅज चेंज बिलकुल. इनसाइड मी. तुला असं कुठले अशा कुठल्या फ्रेम्स आहेत की ज्या तुझ्या डोक्यात अजून आहेत आणि तुला अजून आठवतात, किंवा असे असे प्रसंग की जे तुला अजून आठवतात, असे कुठले आहेत? ऑनेस्टली म्हणाल तर लिटरली इच अँड एव्हरी प्रसंग. म्हणजे मला प्रत्येक फोटो काढलेला त्यावेळेला माझ्या बरोबर कोण होतं आणि तेव्हा आम्ही काय बोलत होतो इथपर्यंत आठवतं. सो बऱ्यापैकी लक्षात आणि हे म्हणजे मी आता प्रत्येक ट्रिपला मी ऑलमोस्ट महिन्याला कमीत कमी 15 लोकांना घेऊन केनियाला जातो किंवा कुठेतरी जातो. आणि आलेल्या लोकांपैकी ऍटलीस्ट 5 जणांचं असतं की सलील केनिया चेंज माय लाईफ, किंवा ही ट्रिप लाईफ चेंज झाली. किंवा मध्ये तर रिसेंटली असे ते रील्स यायला लागलेत की हाऊ डू यू एक्सप्लेन इट टू समवन, ज्याला असं वाटतंय की वन ऑफ द बेस्ट ट्रिप ऑफ माय लाईफ इज कुठल्या तरी रेस्टॉरंटमध्ये किंवा लॉजवर तुम्ही स्विमिंग पूलच्या बाजूला बसलायत, वर्सेस हे केनियामधलं किंवा आर्क्टिक. सो डेफिनेटली देर इज समथिंग डिफरंट, किंवा प्रॉब्ली जे ज्यांना ते कळू शकतं किंवा जो तिथे गेलाय. किंवा मी खूपदा म्हणतो लोकांना की जोपर्यंत तुम्ही तिथे जात नाहीये ना, ते एक्सप्लेन करणं इम्पॉसिबल आहे. म्हणजे ऍक्च्युअल वर्ड्समध्ये तुम्ही कितीही चांगले लेखक असा, कितीही चांगले फिल्म डिरेक्टर असा, पण ते जे तिथे तुम्हाला फील होतं ते ऍक्च्युअल कोणाला तरी समजावून सांगणं इज नेक्स्ट टू इम्पॉसिबल. यू हॅव टू लिव्ह इट. हे मी अगदीच ऐकलं. मी जेव्हा केनियाला चालले होते तेव्हा आणि परत आल्यावरही, की करेक्ट एवढं तुम्ही एवढा प्रवास करून एकटं गेलात 8 दिवसांसाठी करेक्ट. सिंह बघायला? म्हटलं ओके, राईट. म्हणजे नॉट फॉर यू. ओके. मी सगळ्यांना सांगतो सॉरी, इट्स नॉट फॉर यू. सलील, आता मला असा एक प्रश्न आहे की आतापर्यंत तू अनगिनत फोटो काढलेस, इतकी वर्ष, दहा येस. 10 वर्ष किंवा अधिक. केनियातलं फक्त बोलायचं झालं तर तुझे टॉप 3 असे कुठले फोटोग्राफ्स तुला वाटतात तू काढलेले, आणि तेव्हाचे प्रसंग आम्हाला सांग ना. ओके, टॉप 3. एक प्रॉब्ली आय वुड स्टील गो विथ द सिल्हूएट. म्हणजे फक्त तो पहिल्या स्ट्रिप मधला, बट नॉट द सेम वन. म्हणजे मला आठवत आहे, आय थिंक ऑन थर्ड डे आम्हाला आमच्या गाईडनी एका जवळजवळ 1 किलोमीटर भर तरी दूर असेल ती लायन मेटिंग पेअर. सो त्यांना सांगितलं की समोर लायनची मेटिंग पेअर आहे, तर आपण ती बघायला जातोय. म्हटलं अरे वा क्या बात आहे, चला पहिल्याच दिवशी पहिल्या ट्रिपमध्ये आपल्याला एवढं चांगलं मिळतंय. सो आय स्टील रिमेंबर, एका बाजूला लायनची मेटिंग पेअर आहे आणि लाईट थोडा लो होता. तो समोर वॉज नॉट इंटरेस्टेड. म्हणजे ठीक आहे रे, बऱ्यापैकी वेळ चालतं लायन मेटिंग, म्हणजे दिवसेंदिवस चालतं, और अदर वीक चालतं एक मिनिमम. सो म्हटलं हे थोड्या वेळाने काढता येईल. सो मी उगीच दुसऱ्या बाजूला बघत बसलो होतो, कारण मला सेम तिकडे मस्त होरायझन दिसतंय आणि काहीच दिसत नव्हते ते, जस्ट गवत आणि सूर्य येणार थोड्या वेळाने. सो सडनली आउट ऑफ नो वेअर एक थॉम्सन्स गॅझेलचं पिल्लू तिकडे उड्या मारत आलं, आणि मला त्या होरायझनवर त्याचा उडी मारतानाचा फोटो मिळाला. सो दॅट इज प्रॉब्ली आय वुड कन्सिडर माय बेस्ट फोटो ऑफ दॅट ट्रिप. आणि रादर वन ऑफ द टॉप 3, किंवा वी वर नॉट प्रिपेअर्ड अट ऑल, आणि सगळ्यांचं लक्ष त्या लायन मेटिंग पेअरकडे होतं. आय वॉज द ओनली वन वॉज शूटिंग ऑन दी अदर साईड. सो लकीली तो मिळाला. सो आय वुड कन्सिडर की तो एक. आणि समाव ते फोटो काढतात जसं म्हटलं की फोटोग्राफीमध्ये ना बऱ्यापैकी गोष्टी अँटिसिपेशनवर चालतात. सो ऑल्दो समोर काही दिसत नव्हतं, माझे सेटिंग त्या हिशोबाने केलेले होते की जर इकडे काही दिसलं तर मला फोटो चांगले यावे. सो एका बाजूला सिंगल लाईन मेटिंग पेअर आहे, बट दुसऱ्या बाजूला कम्प्लिटली वेगळं लाईट सेटिंग्स होतं. पण माझं ते त्या हिशोबाने तयारी करून ठेवली असल्यामुळे मला तो फोटो मिळाला. सो दॅट वुड बी माय वन ऑफ द फेवरेट्स. आय वोंट से टॉप 1, बट वन ऑफ द टॉप 3.
एक अजून फोटो असाच म्हणजे इट वॉज व्हेरी हार्ट टचिंग मुवमेंट. मी आत्ताच्या ट्रिपमध्ये जे आम्हाला अगदी जाणवलं, आम्हाला सांबुरूला थोडंसं जायच्या आधी म्हणजे केनियाच्या नॉर्दर्न साईडला एक सांबुरू म्हणून पार्क आहे, आपण गेलो होतो. सो यू नो इट व्हेरी वेल. सो सांबुरूला जायच्या आधीच आम्हाला अपडेट मिळाला की कॅम्पच्या खूप जवळ एक हत्ती मरून पडलाय आणि दोन सिंह त्याला खातायत, मेलेला हत्ती. सो वी आर व्हेरी एक्सायटेड की अरे वा, खूप छान बघायला मिळेल आपल्याला. आणि पहिल्या दिवशी आम्ही ते फोटोही काढले सगळे. ते एक दोन सिंह मध्ये मध्ये उठून येऊन पाळी पाळीने हत्ती खात होते. आणि नेक्स्ट डे आम्ही परत तिकडे गेलो. म्हणजे सगळ्यांचं अँटिसिपेशन आहेच की पहिल्या दिवशी थोडासा हार्श लाईट होता आणि लक्षात आलं की सकाळच्या बाजूला जेव्हा हत्तीच्या उलट्या बाजूने लाईट येईल तेव्हा फोटो फार सुंदर मिळतील, तर आपण तिकडून फोटो काढू. म्हणून आम्ही सगळे नेक्स्ट डे सकाळी परत तिकडे गेलो. तर त्या हत्तीचा अजून एक म्हणजे त्याच्या प्रॉब्ली ग्रुप मधला किंवा दुसरा हत्ती तिकडे आला होता आणि त्यांनी सिंहाला पळवून लावलं की खाऊ नका डेड बॉडी, कारण हत्ती बऱ्यापैकी इमोशनल असतात. सो ते अगदी व्यवस्थित त्यांची शोकसभा होते गेलेल्या हत्तीसाठी. आणि ते आम्ही ऍक्च्युली लाईव्ह पाहिलं की तो हत्ती तिथे बसून होता दिवसभर आणि त्या सिंहांना पळवत होता. सो ऑल्दो दॅट असे फार फोटो नाही आले चांगले, बट दॅट वॉज अ व्हेरी टचिंग स्टोरी दॅट वी कुड ऍक्च्युली सी. म्हणजे ऐकलं होतं की हत्ती इमोशनल असतात किंवा हत्तींची मेमरी चांगली असते, इमोशनल क्वेश्चन खूप जास्ती असतो हत्तींमध्ये, पण ऍक्च्युली आम्हाला बघायला मिळालं. सो दॅट वॉज अनदर व्हेरी नाईस सायटिंग इन केनिया. आणि तिसरं असंच रेअर म्हणता येईल ते ब्लॅक लेपर्ड. येस. सो पहिल्यांदा आता मी मागच्या वर्षी लायकिपियाला गेलो. सो तिकडे एक मेलॅनिस्टिक लेपर्ड आहे, गिझा म्हणून, विच इज अ व्हेरी फेमस लेपर्ड. सो आपल्याला जसं कोड होतात तसंच काही लोक डार्क असतात, तर कोडचा एक्झॅक्टली उलटा पार्ट आहे. सो बॉडीमध्ये जे मेलॅनिन असतं त्यांनी आपल्या बॉडीचा कलर ठरतो. सो जास्ती मेलॅनिन मेक्स यू डार्कर, लेस मेलॅनिन मेक्स यू थोडंसं फेअर कलर कडे. सो गिझा म्हणून ही जी लेपर्ड आहे, शी हॅज अ जेनेटिक डिसऑर्डर आणि ती कम्प्लिटली ब्लॅक आहे. सो तेव्हा असंच आम्हाला की त्या ठिकाणी जे काही कॅम्प्स आहेत ते बऱ्यापैकी एक्सपेन्सिव्ह आहेत, त्यामुळे आतापर्यंत ती ट्रिप झाली नव्हती. आणि मला एक थोडासा स्वस्त अल्टरनेटिव्ह मिळाला, म्हणजे ऑलमोस्ट वन थर्ड द कॉस्ट ऑफ व्हॉट अदर्स आर ऑफरिंग. सो तेव्हा मी जात होतो तेव्हा सगळ्यांचं असं होतं की अरे यार, तू हे काहीतरी विचित्र करतोय, काही दिसणार नाही तुम्हाला, पैसे वाया घालवताय, त्यापेक्षा महागाची ट्रिप नीट बुक करा, एवढं इतक्या स्वस्तात गिजा होऊच शकत नाही. आणि हे सगळं ऐकून गेलो होतो. आणि गेल्या गेल्या पहिल्या सफारीला ती जी काय आम्हाला गवतातनं बाहेर येऊन तो जो काय आय कॉन्टॅक्ट झाला होता ब्लॅक लेपर्डचा, दॅट वॉज अमेझिंग फोटो. आणि म्हणजे त्या ट्रिपमध्येच आम्हाला खूप सुंदर फोटो मिळाले. कमाल फोटो आहेत ते. तर ते गोल्डन सगळे तुझी सिरीज ऑफ दोज फोटोज फार कमाल आहेत ते. आणि जसं मगाशी सांगितलं की आय स्पेशली ट्रॅव्हल टू केनिया फॉर शूटिंग इन गोल्डन लाईट. सो लकीली गिझा पण गोल्डन लाईट मध्ये मिळाली आम्हाला. अगेन्स्ट लाईट कशी मस्त त्या गोल्डन ग्रास मधनं बाहेर येते, जबरदस्त फोटो मिळाले. म्हणजे दॅट वुड बी द थर्ड मेमोरेबल सायटिंग किंवा फोटोग्राफ. सलील, गोल्डन लाईट म्हणजे काय जरा एकदा सांग ना. तू आम्हाला सांगितलंयस एकदा, पण परत एकदा एक्सप्लेन करून सांग ना. या सो बेसिकली कसं होतं की आपण जेव्हा अगदी जस्ट सूर्यास्त किंवा सूर्योदयाच्या आधीचा जो काय पिरियड आहे तेव्हा तुम्हाला बऱ्यापैकी होरायझनच्या पॅरलल लाईट मिळतो आणि एकदम वेगळा टिंट येतो फोटोमध्ये. म्हणजे सो एक झालं म्हणजे गोल्डन लाईट, की ज्या वेळेला आपण अगेन्स्ट लाईट आम्ही मुद्दामून शूट करतो. सो जेव्हा म्हणजे माझा सब्जेक्ट इकडे आहे आणि सूर्य इकडून येतोय, तर ते सूर्याचे किरण थोडेसे कोवळी असतात, म्हणजे त्याचा एवढा अजून डोळ्यांना त्रास होत नाही. सो वन इज शूटिंग अगेन्स्ट लाईट. आणि जेव्हा सूर्योदय व्हायच्या आधी वी कॅन शूट सिल्हवेट्स, म्हणजे तुम्हाला फक्त शॅडो दिसतात, की तुम्ही एकदम ब्राईट बॅकग्राऊंडवर काहीतरी शूट करताय, सो प्राण्यांच्या फक्त शॅडोज दिसतात. सो हे दोनच प्रकारचे फोटो आहेत जे ऍक्च्युली मी शूट करायला केनियाला ट्रॅव्हल करतो. सो वन इज सिल्हवेट्स, जेव्हा तुम्हाला फक्त प्राण्याची आउटलाईन दिसते, ते पण फार सुंदर फोटो येतात, कारण त्याच्यात तुम्हाला आकाशाचे वेगवेगळे कलर बघायला मिळतात. आणि सेकंड इज हे अगेन्स्ट लाईट किंवा गोल्डन आवर, वेन यू सी एव्हरीथिंग इन गोल्डन कलर आणि थोडंसं तुम्हाला त्या प्राण्याची शेड मिळते. आणि माय फेवरेट अॅनिमल्स टू शूट ड्युरिंग गोल्डन आवर इज ऑफकोर्स एलिफंट्स. ज्या वेळेला ते ऍक्च्युली धूळ उडवत असतात. आता मला अंबोसीला इतकं सुंदर सायटिंग झालं, म्हणजे ती फ्रेम डेफिनेटली अजून डोक्यात आहे की कम्प्लीट धूळ उडते आणि एक हत्ती मस्त असा तो मडबात घेतोय, ती सगळी ड्राय झालेली माती उडवतोय. इट वॉज जस्ट आउट ऑफ द वर्ल्ड. सो इट इज व्हेरी हार्ड सलील नॉट टू एनव्ही यू. मी परत एकदा तुला हे सांगते. आता सलील, तू आमच्यासारख्या लोकांना घेऊन पण या ट्रिप्स करतोस, नॉट जस्ट द फोटोग्राफर्स. राईट. तर ऍडव्हेंचर आणि सेफ्टी हे दोन्ही बॅलन्स कसं करतोस आमच्यासाठी किंवा आमच्यासारख्या लोकांसाठी ट्रिप्स जेव्हा अरेंज करतोस तेव्हा? टिपिकली केनियात म्हणाल ना, तर जसं आहे मी की खूपदा असं होतं ना की एकदा ऍक्सिडेंट झाल्यावर तुम्ही काहीच नाही करू शकत. सो माझी फिलॉसॉफी समोर अशी आहे की कुठल्याही गोष्टीचं ते प्रिव्हेंट करू शकत असाल तर ते बेटर आहे.
त्यामुळे माझ्या प्रत्येक ट्रिपच्या आधी बऱ्यापैकी एक व्यवस्थित ब्रीफिंग सेशन होतं. डूज अँड डोंट्स, काय करायचंय, काय नाही करायचंय, आणि पर्टिक्युलरली काहीतरी झाल्यावर काय करायचंय. म्हणजे मी खूपदा असं होतं की आपल्याला सगळी थिअरी माहिती असते, पण तिथे काही एखादा ऍक्सिडेंट झाल्यावर आपण पॅनिक होतो. सो ऍक्च्युली खूपदा असं होतं की गाडीतनं उतरू नका किंवा गाडीतनं वाकू नका या सूचना लोक खूप लाईटली घेतात. आणि मग सडनली एखादी फांदी फाटकन लागली तोंडाला की मग आठवतं, अरे हा सलीलने सांगितलं होतं याच्यासाठी वाकू नका. सो जनरली तेच असतं की माझे गाईडही बऱ्यापैकी स्ट्रिक्ट आहेत केनियातले. त्यांना या स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की कोणी जर दोनदा सांगून ऐकलं नाही, गाडी तिथनं काढायची आणि डायरेक्ट कॅम्पवर घेऊन जायची. बिकॉज एकदा अटॅक झाला प्राण्याचा की मी काहीच नाही करू शकत. सो ऑल आय कॅन डू इज आय कॅन ट्राय टू प्रिव्हेंट दॅट. आणि कोणीतरी मुद्दामून करत असेल तर त्याला मी जास्तीत जास्त परत कॅम्पवर पाठवू शकतो. सो लोकांना खूप वाटतं ऍडव्हेंचर म्हणजे काहीतरी उगीच उटपटांग करणं. सो आय वोंट कॉल इट. म्हणजे जिथे की रिस्क आहे माहिती आहे, तर तुमच्याकडे बॅकअप ऑप्शन सुद्धा पाहिजे, त्याला मी ऍडव्हेंचर म्हणेन. ते न विचार करता तुम्ही काहीतरी करताय तर तो बावळटपणा होईल. म्हणजे की तुम्हाला माहिती आहे की नदीत उडी मारल्यावर तुम्ही पडणार आहात, बुडणार आहात, तरी तुम्हाला स्विमिंग येत नसताना उडी मारणं कुड बी मूर्खपणा. आय वोंट कॉल इट अन ऍडव्हेंचर. एखाद्याला स्विमिंग येत आहे, त्यांनी व्यवस्थित प्रॅक्टिस केली आहे, पहिले 5 फुटावरनं उडी मारली, मग 10वरनं, मग 15वरनं, तेव्हा तो 25वरनं मारतो, दॅट यू कॅन कॉल इट एज ऍडव्हेंचर. बट काहीच येत नसताना बस माझ्यात ताकद मी मला काय हिंमत आहे हे दाखवण्यापेक्षा म्हटलं, मी त्यांना म्हणतो की तुझ्यात अक्कल नाही आहे हे मला कळलं, हिमतीचं सध्या राहू दे बाजूला. सो कारण त्यांनी या सगळ्या प्रकारे ऑर्गनायझर्सना खूप त्रास होतो. म्हणजे उद्या एखाद्या माणसाला लागलं तर तो लागलेला तर बिचारा खाली पडलाय, तो काहीच नाही करणार आहे. सो द एंटायर ग्रुप हॅज टू टेक केअर ऑफ दॅट. त्यामुळे लकीली आतापर्यंत असं कधी झालं नाहीये. मी नेहमी म्हणतो की आय एम व्हेरी फॉर्च्युनेट की जनरली या ग्रुपमध्ये मी सगळ्यात लहान असतो आणि माझ्या इन्स्ट्रक्शन या सगळ्यात जास्ती तंतोतंत पाळल्या जातात. सो आय एम रिअली फॉर्च्युनेट टू हॅव पीपल हु आर फॉलोइंग माय इन्स्ट्रक्शन्स. अगदी म्हणजे कित्येक सीईओज डायरेक्टर्स येतात वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्यांचे, सायंटिस्ट आहेत, डॉक्टर्स आहेत. पण असं होतं की मी जर त्यांना सांगितलं की 5 वाजता तुम्हाला उठून तयार राहायचंय, तर बिचारे 4:45ला आलेले असतात. सो त्या खरंच चांगलं वाटतं की येस, हे सगळे सिरियस आहेत या गोष्टींबद्दल आणि आपल्या सूचना ऐकतायत. त्यामुळे अजून तरी अशी वेळ नाही आली की काहीतरी खूप डेंजरस काही इन्सिडेंट हँडल करावा लागलाय. बट हँडल करावा लागला तर ऑफकोर्स येस, वी डू हॅव बॅकअप फर्स्ट एड किट्स असतात. केनियामध्ये तर एक AMREF मैशा कव्हर म्हणून मिळतं, फ्लाइंग ॲम्ब्युलन्स कव्हर. सो त्या प्रत्येका ग्रुप आमच्या जो कोणी ट्रॅव्हल करतोय त्याचं हे इन्शुरन्स केलेला असतो. सो इफ एनिथिंग हॅपन्स, मेडिकल इव्हॅक्युएशन इज व्हेरी इझिली पॉसिबल इन केनिया. सो काही ना काही गोष्टींचा हा विचार करून ठेवलेला असतो की आता जसं आर्टिकला जातो तेव्हा हेल्पलाईन नंबर दिलेले असतात. आता मी ज्या कंपनीबरोबर ट्रॅव्हल केलं त्याच कंपनीच्या एका शिपवर तो हंटा व्हायरस आउटब्रेक झाला होता. बट बऱ्यापैकी मेडिकल फॅसिलिटीज सगळीकडे असतात किंवा ते बघून ठेवलेलं असतं की काय करायचंय इन वर्स्ट केस सिनारिओ. सो असं नाही होत कधी की कुठला तरी ऍक्सिडेंट झाल्यावर आम्ही क्लूलेस. जनरली माहिती असतं की ओके हे झालंय ना, ठीक आहे, आता हे करायचंय. सलील, आता आम्ही तुझ्या बरोबर केनियाला आलो होतो, पण तू अजून कुठे घेऊन जातोस ट्रिप्स किंवा टूर्स ते मला सांग. येस. सो आफ्रिका म्हणाल तर आतापर्यंत माझं फोकस वॉज प्युअरली ऑन केनिया. कारण अजूनही असं वाटतं ना की इतके वेळा जाऊन आलो, जवळजवळ आता 28-30 ट्रिप झाल्या, पण असं वाटत नाही की अजून माझं केनियातलं सगळं छान कव्हर झालं. मग मन नाही भरलंय अजून ऑनेस्टली. आणि इतकी बऱ्यापैकी सेटअप झाला होता केनियामध्ये की असं नाही वाटत आहे की अजून दुसरं काहीतरी ट्राय करावं. सो आफ्रिका वाईल्ड लाईफसाठी म्हणाल तर सो फार आय हॅव बीन टू ओनली केनिया. मार्चमध्ये माझी ऍक्च्युली जॉर्डन आणि इजिप्त अशी ॲस्ट्रोफोटोग्राफी ट्रिप होती, बट ती समाऊ मार्चमध्ये होऊ नाही शकली बिकॉज ऑफ व्हेरियस सिच्युएशन्स इन मिडल ईस्ट. आणि आत्ता मी आय वॉज सपोज टू ट्रॅव्हल अगेन टू बोट्सवाना. बट अगेन माझी आर्टिक आणि बोट्सवाना त्याचं ओव्हरलॅप होत होतं आणि बऱ्याच जणांना माझ्या बरोबर म्हणजे मी हवंच होतं की सलील आर्टिकला चाललंय तर तू हवाच. त्यामुळे माझी बोट्सवाना ट्रिप या महिन्यातली कॅन्सल झाली. बट ऑफकोर्स आय विल बी डुईंग दॅट अगेन इन नेक्स्ट कपल ऑफ मंथ्स. या मी आता पुढच्या म्हणजे आता 29 तारखेला मी चाललोय झिम्बाब्वेला. सो दॅट इज द सेकंड आफ्रिकन कंट्री फॉर वाईल्ड लाईफ. पुढच्या सप्टेंबरमध्ये मी बोट्सवानाला चाललोय आणि प्रॉब्ली नोव्हेंबरमध्ये नामिबिया. सो दोज विल बी द न्यू डेस्टिनेशन्स दॅट यू कॅन एक्सप्लोअर विथ मी इन आफ्रिका. बट ॲज ऑफ नाऊ केनिया आणि इजिप्त आर द 2 डेस्टिनेशन्स दॅट आय एम डुईंग इन आफ्रिका. तुझ्या इजिप्तच्या ट्रिप बद्दल पण आम्हाला सांग. तिथे तुला काय येस, काय गवसलं? करेक्ट. सो इजिप्त वॉज कम्प्लिटली डिफरंट ऑब्जेक्टिव्ह अगेन. सो केनियामध्ये आय यूज टू ट्रॅव्हल ओनली फॉर वाईल्ड लाईफ. इजिप्तमध्ये मेन ऑब्जेक्टिव्ह वॉज ॲस्ट्रोफोटोग्राफी. सो हां, ज्या वेळेला आम्ही साप शोधत होतो तेव्हा वेस्टर्न घाटमध्ये बऱ्यापैकी फिरणं व्हायचं. म्हणजे पर्टिक्युलरली माथेरान, नाणेघाट किंवा वेगवेगळ्या किल्ल्यांवर रात्री जाऊन साप शोधायचे की जिथे कुठे काही रेकॉर्ड सापडत आहेत की हा रेअर गेको इथे मिळाला किंवा हा रेअर साप इथे मिळाला.
तिथे आम्ही रात्रभर जाऊन ते जंगलात शोधत बसायचो. सो त्यावेळेला असं लक्षात आलं की अरे यार, रात्री मिल्की वे काय मस्त दिसते. म्हणजे तेव्हा हे माहिती नव्हतं की मिल्की वे एवढं करायचं की काहीतरी पट्टा दिसतोय. म्हणजे आम्ही त्याला बरेच वेळा ढग म्हणून कन्सिडर करायचो की अरे ढग आलेत का आता किंवा काय असं. बट माझ्या शाळेतला एक मित्र आहे, सो उमेश म्हणून. सो त्याच्याकडनं कळलं, म्हटलं, कारण तो अमॅच्युअर ॲस्ट्रॉनॉमी क्लब म्हणून एक क्लब चालवायचा तेव्हा, आणि ते सगळे आकाश निरीक्षणाचे कार्यक्रम करायचे. सो मी त्याला जाऊन सांगितलं, म्हटलं अरे तुम्ही कुठे वांगणीला वगैरे करत बसता, माझ्याकडे याच्यापेक्षा छान जागा आहे. तर आम्ही नाणेघाट म्हणून जी जागा आहे, म्हणजे पुणे आणि मुंबईच्या साधारण मध्ये म्हणता येईल, त्या जागेची खूप छान स्टोरी आहे. सो दॅट वॉज द ट्रेड रूट बिटवीन पुणे आणि कल्याण. आणि त्या घाटातनं येण्यासाठी ऍक्च्युली एक नाणं ऑक्ट्राय द्यावा लागायचा. सो ते जकातीचा कुंभ म्हणून अजूनही तिथे आहे. अच्छा. तर तिथे तुम्हाला एक ते कॉईन टाकायचं आणि पुढे जायचं, म्हणजे काइंड ऑफ अन टोल तिकडचा. सो त्यामुळे ते नाणे आणि घाट, की हा घाट क्रॉस करून जायचं. सो त्या नाणेघाटला आम्ही जायचो. तिथे मी उमेशला म्हटलं अरे तिकडनं खूप सुंदर आकाश दिसतं, तुम्ही तिकडे जा एकदा. तर तो म्हणे चल आपण एकदा जाऊन येऊ. सो उमेशमुळे मला कळलं की मिल्की वेचा एक पार्ट, म्हणजे जो ब्राईट आर्म आहे, ज्याच्यात आपल्या मिल्की वेचं गॅलेक्टिक सेंटर जे दिसतं, तो छान ब्राईट आर्म असतो, तो अगदी आपल्याला नॉर्मल डोळ्यांनी दिसतो. इफ आय एम नॉट रॉंग, आपणही तो आंबोसलीमधनं बघितला. मिल्की वेचे आपण फोटो काढले होते. सो ते सगळं मला त्यांच्यामुळे कळलं, की जेव्हा रात्री साप शोधायचो तेव्हा असायचं की अरे यार, वरती मिल्की वे छान दिसते. सो मग तिथं ते सुरू झाले सगळे उद्योग, की आता चला, जोपर्यंत साप मिळत नाही तोपर्यंत कुठेतरी कॅमेरा सेट करायचा, आणि कॅमेरा ते रात्रभर शूट करतो, आणि तेवढ्या आम्ही काही ना काही साप वगैरे कुठे मिळाले तर मध्येच मग कॅमेरा उचलून ते सापांच्या मागे पळायचो फोटो काढायला. सो दॅट्स हाऊ आय गॉट इन टू फोटोग्राफी. मग ॲस्ट्रो फोटोग्राफी. मग नाणेघाटचं असं झालं की किती वेळा तेच ते जीवधन किल्ल्याबरोबर फोटो काढायचे. कारण मला स्वतःला, मला ते मोनोटोनी खूप बोर होते. मला उद्या कोणीतरी सांगितलं की तुला रोज 10 लाख रुपये मिळणार आहेत पण एकच काम करायचं, तर प्रॉब्ली आय विल नॉट बी एबल टू डू दॅट. मला 5 लाख चालतील, मला 200 रुपये चालतील, पण मला वेगळं करू द्या. सेम रुटीन माझं 2 दिवस मी फॉलो नाही करू शकत. सो असं झालं की बस झालं, अरे कंटाळा आला आता, काय नाणेघाटच, व्हॉट्स नेक्स्ट. सो मग नाणेघाटवरनं कच्छ, कच्छवरनं लडाख, लडाखवरनं अजून सेंट्रल इंडिया, जिथे कुठे म्हणजे. त्याच्यानंतर जेव्हा मला मिल्की वेचे फोटो कसे काढता येतात हे कळलं, त्यानंतरच्या माझ्या सगळ्या सफारी ट्रिप या अमावस्याच्या आसपास असतात आताही. मी पहिले बघतो की न्यू मून कधी आहे, हा त्याच्या आसपास चला, म्हणजे काहीतरी आकाशातलंही दिसेल. सो दिवसा काही फोटोग्राफी नाही झाली तर रात्री करू शकतो, आणि जातोच आहे तर वाय नॉट, कारण तिथे काही काम नाही. सो एका दगडात 2, 3, 5 जे काय पक्षी मारता येतील त्या हिशोबाने ती तयारी सुरू झाली. सो मग असं करत करत कळलं की अरे इजिप्तमध्ये खूप छान नाईट स्काय दिसतं. तर म्हटलं चला इजिप्त लेट्स गो. काही कोणी माहित नाही इजिप्तचं, असं आम्ही पोहोचलो. त्याला म्हटलं आम्ही 4 दिवस आहोत, मला कुठलंही पिरॅमिड बघायचं नाही आहे, मला कुठलंही म्युझियम बघायचं नाही, मला कुठल्याही माणसाला बघायचं नाही. सो त्याने आम्हाला कायरो एअरपोर्टवरनं पिक केलं, डायरेक्ट आम्हाला व्हाईट डेझर्टमध्ये घेऊन गेला. पुढचे 4 दिवस मी आणि आमचा गाईड याचं सोडून आम्हाला कोणीच दिसलं नाही. सो माझ्याबरोबर एक संदीप म्हणून होते, आणि देवयानी पुण्याची एक मुलगी, ती एकटी मुलगी आमच्यावर आली होती. आम्ही 4 दिवस आमचा स्टँड सेटअप करत होतो, तिथेच कुक करत होतो, आमचं आमचं खात होतो, आणि इट वॉज फन. पूर्ण रात्रभर फोटोग्राफी करायची आणि दिवसा झोपून राहायचं. खूपच मजा आली. आणि त्याच्यात पहिल्या दिवशी सँडस्टॉर्म आलं होतं. तो एक वन ऑफ द स्केरियस्ट अनुभव. तुम्ही मला अशी विचारलं तर दॅट कुड बी एक. म्हणजे आम्ही सकाळी जेव्हा जाग आली ना तेव्हा कळतच नव्हतं की आपले डोळे का नाही उघडत आहेत. तर लक्षात आलं की आम्ही जे झोपलो होतो तर डोळ्यावर पूर्ण वाळू जमली होती. तर डोळे उघडताच येत नव्हते, इतकी ते सँडस्टॉर्म आलं होतं. आमची पूर्ण वाळूनी भरलेलो होतो आम्ही, आणि इतके थकले होतो की ते कळलं नाही आम्हाला की इतका त्रास होतोय. बाकी ते सगळेजण आपापल्या टेंटमध्ये झोपले होते. आम्ही आपल्या नाही नाही, आम्हाला ताऱ्यांच्या खाली झोपायचं आहे, आम्ही उघड्यावर झोपू असेच, एवढी थंडी कुठे अनुभवता येते करून बाहेर झोपलो, आणि हालत खराब झाली होती आमची. सो बट खूप मजा आली. म्हणजे इजिप्त ट्रिप वॉज वन ऑफ द व्हेरी काय म्हणतात युनिक ट्रिप, की ज्या ठिकाणी पहिल्यांदा त्या लोकांना भेटलो होतो, आणि त्यांच्याशी बोलतानाही जाणवलं की इजिप्तचं कल्चर आणि आपलं खूप सिमिलॅरिटी आहे. खूप बऱ्यापैकी सिमिलर गोष्टी आहेत. म्हणजे सगळ्यात शॉकिंग होतं शेवटच्या दिवशी आम्हाला इजिप्तमध्ये खिचडी, तूप आणि पापड खायला मिळाला. तर इजिप्तमध्ये जे एक ओएसिस आहे पर्टिक्युलरली तिकडचं, त्या भागात दर शुक्रवारी ते बनतं, आणि पूर्ण इजिप्तमधल्या तेवढ्याच भागात बनतं ते फक्त बस. तिकडचे लोक खिचडी खातात, खिचडी विथ तूप आणि पापड आणि लोणचं, हे तिने आम्हाला आणून दिलं. आणि असं शॉक होतं की अरे अरे काय कनेक्शन्स आहेत कुठं ना कुठे. सो खूपच मस्त ट्रिप होती. किंवा ओव्हरऑल त्यांचं की कमाल. त्यांचा लाईफकडे बघायचा पर्स्पेक्टिव्ह वर्सेस आपला लाईफकडे बघायचा पर्स्पेक्टिव्ह, त्यांना येणारे प्रॉब्लेम्स आणि आपल्याला येणारे प्रॉब्लेम्स वे टू डिफरंट. म्हणजे वेगळ्याच खूप बेसिक गोष्टी ज्या आपण खूप गृहीत धरतो त्याच्यासाठी लोक भयंकर स्ट्रगल करतायत बाहेर. सो खूप असं म्हणजे एकदम वेगळा पर्स्पेक्टिव्ह येतो एखाद्या गोष्टीचा, की ओ अच्छा, याच्यासाठी पण कोणाला तरी विचार करावा लागू शकतो. असं होतं.
फक्त थंडीचं म्हणलास की इजिप्तमध्ये रात्री एवढी थंडी कुठे अनुभवायला मिळणार असं. पण आता तू एका प्रचंड थंडीच्या प्रदेशात पण जातोस, फोटोग्राफर्सना घेऊन जातोस. त्याच्याबद्दल सांगच सांग. येस. सो आर्क्टिक मी ऍक्च्युली म्हणेन ना, थंडीचा प्रदेश आहे तो. बट ज्या वेळेला मी जातो तेव्हा त्यांचा उन्हाळा आहे, सो ते बऱ्यापैकी बेअरेबल होतं. म्हणजे मी म्हणेन आर्क्टिक इज मच मच बेअरेबल दॅन लडाख. म्हणजे लडाखला मी जे विंटरमध्ये जातो फेब्रुवारीमध्ये वगैरे, ते -20 -30 पर्यंत जातं हँडलेला. आणि आर्क्टिक इज हार्डली -3 -4, फक्त विंडी असतं खूप. सो खूप लोकांना असं वाटतं की आर्क्टिकला चाललंय म्हणजे भयंकर थंडी असेल, किंवा खूप लोकांना पटकन ते समजत नाही की 81 डिग्रीज इज लॅटिट्यूड, आय एम नॉट गोईंग हाय. खूप जणांचा पहिला प्रश्न येतो की आपण सी लेवलपासून किती वर असणार आहे. म्हटलं 5 फूट. आपण बोटीत असणार आहे सी लेवलच्या वर. सो तिथे असं ना, खरं म्हणाल तर हार्श कंडिशन काही नाही आहेत. सो इतके लोक आता जायला लागले, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी एक्सपिडिशन शिप्स पण आपण म्हणतो एक्सपिडिशन, पण बऱ्यापैकी सगळ्या सोयी असतात. बट अगदीच अनटच एरिया आहे तो. म्हणजे खूप छान वाटतं तिकडे, की असंच की यार, आत्ताही मी गेलो त्या स्वरूप होती, यु नो स्वरूप व्हेरी वेल. त्यामुळे मॅक्सिमम वेळा डिस्कशन तेच चालायचं की जगातल्या प्रॉब्ली 0.5% लोक वगैरे इथे पोहोचू शकत असतील, अँड वी आर सो फॉर्च्युनेट की आपण इथे पोहोचू शकतोय. आणि त्यातून मला, तुम्ही जसं म्हणता, यू आर नॉट द ओनली वन ज्यांना माझा हेवा वाटतो. कारण जनरली या सगळ्या ट्रिपमध्ये आय एम द यंगेस्ट. त्यामुळे सगळ्यांचं होतं की अरे सलील, मी हे 60व्या वर्षी करतोय, तू हे 30व्या वर्षी 34व्या वर्षी करता येत आहे. तर असे बरेच जण आहेत ज्यांना वाटतं की अरे हा यार, ह्याचा लाईफ बेस्ट आहे. सो यू आर ब्लेस्ड ऍक्च्युली असं म्हणूयात आपण. येस, येस, डेफिनेटली. ते अनुभव सांग ना तुझे. फोटो तर म्हणजे आर्टिकचे फोटो काहीतरी वेगळेच. करेक्ट. म्हणजे फारच सुंदर. हा, आणि अनटच्ड आणि एकदम व्हर्जिन फोटो म्हणतो तसे, म्हणजे इतके सुंदर फोटो. त्यात तो अनुभव सांग ना मला. येस, आर्क्टिकचं पण सिमिलर तसंच झालं लायकी सारखं. सो आतापर्यंत काय होतं की आर्क्टिकला जायचं म्हणजे कमीत कमी $15,000 ते $16,000 ट्रिप असायच्या, फोटोग्राफर स्पेसिफिकच्या ट्रिप आहेत. अजूनही ते म्हणजे ऑफकोर्स त्याच्यात काही ॲडव्हान्टेजेस आहेत, पण पण मी सेम ते डोक्यातनं काढून टाकलं होतं की कदाचित पोलार बेअर आपली आयुष्यातली शेवटची ट्रिप असेल माझी ती, आर्क्टिक आणि अंटार्क्टिका, कारण बऱ्यापैकी एक्सपेन्सिव्ह ट्रिप्स आहेत. पण नंतर लक्षात आलं की म्हणजे $15,000-16,000 हे माझं प्रॉब्ली 2-3 वर्षाचं बजेट असतं फिरायचं. सो म्हटलं एवढी ट्रिप मी एकाच प्राण्यामध्ये टाकणार आणि नंतर 3 वर्ष घरी बसणार आहे, असं तर होऊ नाही शकत. सो थोडासा रिसर्च करायला सुरुवात केली, तेव्हा कळलं देर आर डेफिनेटली गुड, म्हणजे पॉकेट फ्रेंडली ऑप्शन्स ॲज वेल. सो सेम लायकी वेळेला गेलो, लायकी पियाला झालं तसं बऱ्याच जणांचं सुरू झालं होतं की अरे कुठे चाललाय, काही नाही मिळणार हे ते. बट वी स्टील डिसाइडेड की ठीक आहे, माझ्याकडे पैसे एवढेच आहेत, याच्यात काय होतं ते बघू. फायनली कितीही चांगली किंवा काय सायटिंग झालं, फायनली फोटो तर आपल्याला काढायचे आहेत. तर ठीक आहे, एक पोलार बेअरचा फोटो कदाचित नाही मिळणार, बाकी काही ना काही तर मिळेलच आपल्याला. सो त्या हिशोबाने मी मागच्या वर्षी पहिल्यांदा आर्क्टिकला गेलो, आणि असंच अप्रतिम सायटिंग झालं आम्हाला. म्हणजे माझं आयुष्यातलं पहिलं पोलार बेअर जे मला दिसलं ते विथ किल मिळालं. सो रिअली असे म्हणजे मी शॉक्ड होतो की अरे हे काय बघतोय आपण. आणि सगळ्यांकडनं ऐकलं होतं की ते खूप लांब दिसतात, तुम्हाला शोधायलाच खूप वेळ लागेल वगैरे. आणि बऱ्यापैकी डिसेंट फोटो आले आमच्याकडे. तर मग असं आलं की ठीक आहे यार, हे मॅनेजेबल आहे. सो ते सगळे फोटो बघून मग यावर्षी आता माझ्याबरोबर 19 जण होते आमच्या शिपवर. आणि ओव्हरऑल आम्ही 3-4 बॅचेसमध्ये जवळजवळ 40 की 42 जण आर्क्टिकला जाऊन आले. सो तो एक अनुभव खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे इतकं वेगळं काहीतरी बघायला मिळतं. एकदम फोटोग्राफी ऑल्सो व्हेरी चॅलेंजिंग दॅट. कारण थंडी असते बऱ्यापैकी, विंड फॅक्टर बऱ्यापैकी कॉन्ट्रीब्यूट करतो थंडीला. सो हात तुमचे कम्प्लिटली फ्रीज झालेले असतात. त्यात ते वारं येत आहे, ती मेटलची बोट पूर्ण थंड होते. आम्हाला गाडीत ती पटकन सवय आहे फोटोग्राफीला की कुठेतरी कॅमेरा ठेवा आणि शूट कर. तर मी आणि माऊली म्हणून माझा मित्र होता, आम्हाला पहिलं पोलार बेअर दिसलं तेव्हा असंच झालं. या सगळ्या डच नेव्हीच्या शिप्स आहेत. तर त्या ऍक्च्युली तोफांसाठीचे जे भूक केलेली आहेत बोटीला, त्यातनं आम्ही शूट करत होतो. कारण जसं मगाशी सांगितलं की आम्हाला आय लेवल हवं होतं, जितकं खाली जाता येईल. तर त्यात आम्ही विसरून गेलो की ती बोट मेटलच आहे शेवटी. मस्त हात ठेवला आणि हे चिकटलं होतं खाली, छान मस्त ते बर्न झालं होतं त्यामुळे थंडी. बट इट्स फन की ते फोटोसाठी चालून जातं असं आहे. आणि इतकं सुंदर वाटतं की प्रिस्टीन समोर काही दिसत नाहीये, कुठलीही दुसरी बोट नाही. पूर्ण एक्सपिडिशन मध्ये 7 दिवसात तुम्हाला आपल्या बोटीवरचे सोडून कोणीच दिसत नाही. आजूबाजूला कुठली बोट नाहीये, शांत आहे सगळं. आणि बिगेस्ट ऍडव्हान्टेज इज 24 hours डे लाईट. तेही कधी मी एक्सपिरियन्स केलं नव्हतं. सो दॅट वॉज अ फन एलिमेंट. अगेन त्याच्यातही माझा थोडासा स्वार्थी हेतू हा होता की दिसलं तर आपल्याला 24 तास दिसू शकतं टेक्निकली. म्हणजे रात्री 3 वाजता सुद्धा पोलार बेअर दिसू शकतं, आणि सकाळी 7 वाजता सुद्धा, दुपारी 3 वाजता सुद्धा. सो ते एक ऍडव्हान्टेज होता की चला यार, 24 तास आपल्याला काही ना काही बघायला मिळेल. पण खरंच खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे. म्हणजे तिकडचे ते पक्षी, किंवा रादर इतक्या हार्श कंडिशनमध्ये लाईफ आहे अजूनही. म्हणजे 81 डिग्रीज 84 डिग्रीज पर्यंत तुम्हाला फुलं दिसत आहेत, जो की भाग नंतर हिवाळ्यात पूर्णपणे बर्फानी कव्हर होतो.
ती कशी जगतात परत नंतर आणि परत येतात तिकडे. सो किती म्हणजे लाईफ किती कठोर याच्यात ते लाईफ फॉर्म जिवंत आहे अजूनही. सो खूप म्हणजे असं बघून असं होतं की अरे यार, आपण काय रडतोय थोड्याशा ऊन आणि पावसासाठी. हे इथं 6 महिने बर्फाखाली असतात आणि नंतर परत ती फुलं छान येतात. इतकी सुंदर फुलं आहेत ती अशी पर्पल कलरची. सो ते किंवा वेगवेगळे तुमचे ते लार्वा आणि हे ते कसे जगतात गॉड नोस. बट खूपच सुंदर जागा आहे ती. म्हणजे इतक्या एक्स्ट्रीम कंडिशन्स बघायला मिळतात. आणि लोक राहिले तिकडे म्हणजे त्या व्हेलर्सच्या केबिन आहेत म्हणजे 6-6 महिने आर्टिक फॉक्सच्या ट्रॅपिंगसाठी किंवा वेल ट्रॅपर्स हे राहतात तिकडे. So असं होतं की ठीक आहे यार, कोणीतरी करू शकतं तर आपण न करायला काय हरकत आहे. म्हणजे एक दिवस तर आपण करूच शकतो. सलील, भारतीय ट्रॅव्हलर्सचे असे काही विशिष्ट गुणधर्म असतात का की जे बघून तू मनातल्या मनात हसत असशील आणि किंवा त्यांनी ह्यांनी 4 गोष्टी शिकल्या आहेत तर बरं होईल असं तुला वाटतं? अगदी म्हणजे भारतीय असं नाही पण बऱ्याच ट्रॅव्हलर्सचे म्हणेन मी. कारण हे बऱ्यापैकी मी सगळीकडे आता ऑब्झर्व केलंय. असं नाही की आपल्याला असं वाटतं की येस इंडियन्स बऱ्यापैकी इनडिसिप्लिन असतात किंवा सिव्हिक सेन्स नसतो. बट बऱ्यापैकी बाहेरच्या लोकांमध्ये हे ऑब्झर्व होतं. सो प्रायमरीली आपलं लक्ष इंडियन्सकडे जातं त्यामुळे होतं. बट खूप ठिकाणी हे जाणवतं की उगीच घाई असते लोकांना एअरपोर्टवर किंवा याच्या की काही व्हॅलिड रिझन आहेत मी समजू शकतो. बट बाकी असे गुणधर्म मला तर एक तर हे जो आरडाओरडी करणं. आत्ताचे काय आपण काही मध्ये व्हिडिओज बघतोय काय ते नाचगाणे चालू आहेत रनवेवर आणि एअरपोर्टवर. सो असं वाटतं की अरे तुम्ही थोडासा बाकीच्यांचा विचार करा. ठीक आहे तुम्ही आलाय मजा मस्ती करायला. प्रत्येक जण त्यासाठी नाही आलाय. कॉमन एरियाजमध्ये ऍटलीस्ट नीट वागा. बाकी तुम्ही तुमच्या रूममध्ये गेल्या यू फ्री टू डू वॉट एव्हर यू वॉन्ट. सो असं आणि बऱ्याच वेळा असं होतं की मी केनियामध्ये जिथे जातो तिथे पूर्ण कॅम्पस मी बुक केलेला असतो. त्यामुळे असं जनरली होत नाही की आपल्यामुळे कोणाला त्रास झाला. पण काही काही ठिकाणी हे ऑब्झर्व होतं की थोडंसं असं वाटतं की अरे दुसऱ्याचा विचार करा बस. म्हणजे व्यक्ती म्हणणार नाही की इन्सिडेंट वाईज असं नाही पण निदान दुसऱ्याचा विचार करा की आपल्यामुळे कोणाला इनकन्व्हिनियन्स होत नाहीये. किंवा खूपदा फोटोग्राफरचं होतं की फोटो काढताना त्यांचं असं की अरे तू बघून काय करणार आहे अरे तोही तेवढेच पैसे देऊन आलाय. सो ही हॅज द राईट टू सी इट. जर तो माणूस कुठेतरी पहिल्या जागी पोहोचलाय तर यू कॅनॉट से की माझ्याकडे कॅमेरा आहे म्हणून तू बाजूला हो. यू कॅन रिक्वेस्ट. माझं म्हणणं तेच असतं की कोणीतरी नीट विचारलं ना तर सगळे अग्री करतात. पण उद्या तुम्ही हेच म्हणाल की अरे तू बघून काय करणार आहे तर मी म्हणेन मला बघायचं आहे आता मी तुलाही फोटो नाही काढू देत. सो हे कुठेतरी असं वाटतं की थोडासा लोकांनी दुसऱ्याचा विचार केला तर लाईफ कुड बी इझियर. कारण सगळेजण वेकेशनच्या मूडमध्ये असतात चांगल्या मूडमध्ये कोणी तिथे भांडायला आलं नाही आणि ना कुठली कॉम्पिटिशन आहे. तर तुम्ही नॉर्मल एक रिक्वेस्ट केली तर कोणीही बाजूला होतं. प्रत्येकाला माहिती आहे की हे मोठ्या लेन्सनी छान फोटो येणार आहेत. सो तुम्ही नीट विचारलं तर तो माणूस साईडला होऊन जातो. म्हणजे थोडासा फोटोग्राफरचा असतो की अरे बाजू बाजू मला पहिले फोटो काढू दे. सो किंवा हे आरडाओरडी करणं किंवा हे या गोष्टी जस्ट थोड्या मे बी अवॉइड केल्या लोकांनी. किंवा आजकाल आता सगळ्यात कॉमन झालंय ते उठसूट मोबाईलवर काहीतरी बघत बघणं. विना हेडफोन लावता दॅट्स अ पेन. म्हणजे फ्लाईटमध्ये कोणतरी जोरजोरात ऐकतंय आणि हे ते या गोष्टी इफ वी कॅन अवॉइड दॅट. आणि असं होतं की या सगळ्या जागी गेल्यावर तुम्हाला कशाला पाहिजे मोबाईल किंवा काही हार्डली एक दोघांची आतापर्यंत कंप्लेंट आली आहे लकीली की अरे रूममध्ये टीव्ही नाही आहे. म्हटलं जर तुला टीव्हीच बघायचा आहे तर तू मुंबईवरनं उठून केनियाला का आला बाबा. घरीच बस आणि घरी टीव्ही बघ. सो जसं मी सांगितलं की ब्रीफिंग्स होतात प्रत्येक ट्रिपच्या आधी. सो त्या ब्रीफिंगमध्ये मी कमीत कमी 5 वेळा एकच वाक्य लोकांना सांगतो की दिस इज नॉट अ पिकनिक इट्स अन एक्सकर्शन. सो तुम्हाला लक्झरीजवर थोडासा कॉम्प्रोमाइज करावा लागला तर त्याच्यासाठी तयार राहा. त्यांनीच तुमचं एक्सकर्शन चांगलं होणार आहे. इफ यू कीप ऑन फायटिंग फॉर मला आज सकाळी म्हणजे गरम चहाच लागतो मग चहाबरोबर 3च बिस्किटं लागतात आणि एवढ्याच जाडीची बिस्किटं लागतात तर बाई प्लीज माझ्याबरोबर नका येऊ. मी सगळ्यांना सांगतो की माझे एक 5-10 प्रश्नांचे ते सेट आहेत की साधारण ते प्रश्न आले की मी त्यांना सांगतो माझी टूर फुल झाली आहे. म्हणजे अगदी मला रोज सकाळी गरम पाणी मिळेलच का किंवा मला इतके वाजता दूधच लागतं आणि इतके वाजता मला काय फक्त एक व्हाईटचं ऑमलेट लागतं वगैरे असं असेल तर थोडंसं असं होतं की अरे हे थोडे दिवस बाजूला ठेवा. आपण इकडे वेगळ्या कारणासाठी आलोय ना लेट्स. घरी गेल्यावर आहेच परत मध्ये 3 एक बाईट का काय जे तुम्हाला आहे तुम्ही करा. तुमचं गरम पाणी प्या चहा प्या. यू कंटिन्यू दॅट. बट खूप जण असं असतात म्हणजे मला ते आवडतं की ते आल्यावर सांगतात की सर येस मला हे असं लागतं पण इथे नाही मिळालं. मला खूप भयंकर रिस्पेक्ट आहे त्या लोकांबद्दल की येस त्यांना मनापासून ते आवडतं पण न मिळाल्याची कटकट नाहीये. पण बाकी काही पर्टिक्युलरली असे असतात की ते त्यांचं जुगाड करून घेतात की जाऊन स्वतःहून हॉटेलवाल्याला सांगतील की अरे मला हे असं लागतं मी केलं. त्रास कुठे होतो की कुठेतरी माझं जेवण सगळं झालंय त्यानंतर तो येतो अरे मला ना याच्यापेक्षा मऊ भात लागतो. अरे मी काय करू मी नाही कुक केलाय. जा आणि त्या शेफशी बोल. सो तिथे तो त्रास होतो. सो नाही माझं एकच ते सांगणं असतं लोकांना की दिस इज नॉट अ पिकनिक इट्स अन एक्सकर्शन.
तुम्ही एका पर्टिक्युलर ऑब्जेक्टिव्हने इथे आलाय की प्राणी बघायचे आहेत, ॲस्ट्रोसाठी आलात तर मिल्की वे बघायची आहे, किंवा फोटोग्राफी वर्कशॉपला हा एवढा त्रास होत नाही कारण प्रत्येकजण फोटोग्राफी शिकायसाठी आलाय. सो प्रत्येकाचं गोल क्लिअर असतं. बट अदरवाईज लोकांचं थोडंसं भावना ही असते की अरे मी सुट्टीसाठी चाललोय, मग मी 4 वाजता का उठू, मला 10 वाजता उठायचं आहे आरामात. सो एव्हरी टाइम फक्त 10 वाजेपर्यंत झोपणं कॅनॉट बी लीजर. म्हणजे तुम्ही वेळेवर उठून छान प्राणी पण तुम्हाला दिसत आहेत, तर वाय डोंट यू एन्जॉय दॅट. सो दॅट इज, म्हणजे ते वाक्य मी नेहमी लोकांना सांगतो की हे लक्षात ठेवा, इट्स नॉट अ पिकनिक, दिस इज अन एक्सकर्शन. सो तुमचं ती ट्रिप एकदम स्मूथ होऊन जाते मग. सो बाकी अशा क्वालिटीज म्हणजे किंवा काही गुणधर्म असे नाही म्हणता येणार की खूप त्रास होतो, किंवा प्रॉब्ली आता मला सवय झाली होती की मी त्यातनं स्वतःला अलिप्त करून घेतो की ठीक आहे, तुमचा तुमचा गोंधळ झाला, हे आहे असं आहे, यू हॅव टू डील विथ इट. त्यामुळे असा मला समोर त्रास होत नाही. किंवा माझी थिअरी आहे की ज्या गोष्टींनी माझ्या आयुष्यात काही फरक नाही पडणार आहे त्याच्यावर मी जास्ती एनर्जी नाही खर्च करत. म्हणजे आज मला आदितीने सांगितलं की या मागच्या भिंतीचा कलर पर्पल आणि काय ऑरेंज मिक्स करायचा आहे, ठीक आहे कर. म्हणजे त्याच्यावर माझं डिस्कशन नाही होणार की का कर, कारण हाऊ डज इट मॅटर. पण उद्या तरी मला वाटलं की ही लेन्स इथे नको ठेव आणि इकडे ठेव, तर येस मग तलवारी निघतात की नाही नाही, ह्याच्यामध्ये नाही यायचं. पण जे मला विच इज व्हेरी इनकॉन्सिक्वेन्शियल, तर त्या गोष्टींवर कशाला एनर्जी वाया घालवा. सलील, तू जेव्हा हे वेगळे वेगळे प्राणी शूट करतोस, राईट. तेव्हा तुला नेमकं काय कॅप्चर करायचं असतं? म्हणजे तू ऍक्शन बघत असतोस का? मगाशी उल्लेख करताना तू एकदा आय कॉन्टॅक्ट म्हणलास, ते राईट. ते ते एक्सचेंज काय असतं नेमकं? असं म्हणाल तर ऍक्च्युली देर आर डिफरंट म्हणजे ऑब्जेक्टिव्ह. खूपदा असं होतं की समजा मला एखादा फोटो पर्टिक्युलर आहे, तसं मी म्हटलं की सापांचे फोटो आम्ही काढायचो. तर मला जेव्हा तो फोटो एखाद्या पुस्तकात टाकायचा आहे किंवा मॅगझिनमध्ये द्यायचा आहे, तेव्हा माझं लक्ष असतं की तो प्राणी नक्की काय आहे हे कळलं पाहिजे, किंवा त्याचं हॅबिटॅट कळलं पाहिजे. सो त्याच्या नॅचरल हॅबिटॅटमध्ये शक्य तेवढं त्याचं हॅबिटॅट कव्हर करता येईल, किंवा त्याची एखादी पर्टिक्युलर कसं सांगता येईल की काही सापांचे ज्याला आपण मिमिक्री म्हणतो, म्हणजे ऍक्च्युली नक्कल करणं. सो देर आर डिफरंट काइंड ऑफ मिमिक्री. एक असते बिहेवियरल मिमिक्री किंवा एक बॅटेशियन मिमिक्री. सो बिहेवियरल मिमिक्रीमध्ये असं होतं की एखादा बिनविषारी प्राणी किंवा बिनविषारी साप, लेट्स अज्यूम, हा विषारी सापासारखा बिहेव करतो जस्ट टू कन्फ्यूज द प्रे. म्हणजे चेकर्ड किलबॅक म्हणून एक साप आहे जो सगळ्यांनी बघितला असेल, त्याला आपण दिवड म्हणतो, पाण दिवड. पाण्यात ऑलमोस्ट सगळ्या पाणवठ्यात मिळतो तो. सो तो कोबरासारखा उभा राहतो फणा काढून, म्हणजे अगदी फणा नाही पण सरळ, टू कन्फ्यूज द प्रे. सो ज्यावेळेला आम्ही अशा सापांचे डॉक्युमेंटेशन करत असतो, म्हणजे दिस आर नॉट फोटोग्राफीवाला, म्हणजे त्याच्यात मला सापाची ब्युटी नाही दाखवायची आहे, मला त्या सापाचं बिहेवियर दाखवायचं आहे. तेव्हा आय विल ट्राय टू फाइंड समथिंग लाईक दिस. कधी कधी मला एखाद्या प्राण्याचं हॅबिटॅट दाखवायचं आहे, तर मी त्याच्या हॅबिटॅट बरोबर शूट करायचं ट्राय करीन. की बाबा हा रायनो, नक्की रायनोला ती जंगली मिंट आवडतं, तर मग जेव्हा कधी मी रायनो काढतोय आय विल ट्राय टू हॅव दॅट जंगली मिंटचं फोरग्राऊंड किंवा बॅकग्राऊंड, की या भागात रायनो असतो. किंवा खूपदा असं होतं की त्या आता इतकं डोक्यात बसलंय की त्या जंगली मिंटचा वास आला केनियात की असं होतं की ओके इथे रायनो असू शकतो. किंवा नॅचरली ते पटकन विचारलं जातं गाईडला, आर वी लुकिंग फॉर रायनो, किंवा पर्टिक्युलरली गवताळ भागात सिंहांना शोधणं किंवा असं. सो प्रत्येक वेळेला काही ना काही वेगळं शूट करत असतो. म्हणजे डोक्यात प्राणी दिसला की तर डोक्यात येतं की ओके याचा आत्ता मला काय कामात येऊ शकतं. म्हणजे इज इट अ गुड ऍक्शन, इज इट अ गुड फोटोग्राफी. लाईट चांगला असेल तर पहिले फोटोग्राफी डोक्यात येतं की ओके छान लाईट आहे, आपण चांगला फोटो काढू की हा प्राणी दिसेल. अरे ही फ्रेम ब्लॅक अँड व्हाईट खूप छान दिसेल, तेव्हा फोटो काढला. किंवा कधी कधी असं होतं की अरे याचा म्हणजे आता रेटिक्युलेटेड जिराफ म्हणा, तर मला हवं की त्याचा नुसता बॉडीवरचा पॅटर्न काढायला मला आवडेल. किंवा झिब्रा, आपण ते ग्रेव्ही झिब्रा बघितले संबुरूला, सो त्यांचे पॅटर्न खूप छान येतात. सो जनरली असं होतं की समोर प्राणी बघितलं की काहीतरी सुचतं की ओके यातनं मला हे आउटकम मिळू शकतं, तर लेट मी ट्राय दिस. सो सफारीला जाताना म्हणजे वी आर गोइंग विथ ओपन माइंड, की काय दिसेल माहित नाही, पण ते दिसल्यावर असं कळतं की ओके यातनं मला माझ्या कामाचं हे आहे आता. सो तशा याने जातं, म्हणजे असं फिक्स काही नसतं की आज मी ऍक्शन बघायला जाणार. कारण जंगलात ते काय आपल्यासाठी उभे नाही आहेत पोस्ट करायला, ते त्यांचं काम करतायत. आपण तिथे जातो आणि ते जे काय करतायत त्यातनं बेस्ट कॅप्चर करायचं काम आपलं आहे. सो दॅट इज हाऊ जनरली इट वर्क्स. या सगळ्या प्राण्यांचे स्वभाव कसे कळतात रे सलील तुला? हळूहळू कळायला लागतात ना? म्हणजे म्हणजे तुला आठवतंय, आपल्या ट्रिपच्या वेळेला आपण लेपर्ड शोधत होतो, मला वाटतं पूर्ण दिवस शोधत होतो, करेक्ट, आणि करेक्ट, परत येताना आपल्याला तो फांदीवर, आणि तू करेक्ट. फक्त फांद्या बघत होतास. ते येस, मला आठवतंय म्हणजे खरं. करेक्ट. सो वेन एव्हर यू आर लुकिंग फॉर लेपर्ड, म्हणजे खूपदा असं होतं की त्या एरियात लायन सुद्धा आहेत. सो जेही प्राणी कॉमन प्रे बेस शेअर करतात, ते एकमेकांना ॲज अ कॉम्पिटिशन बघतात. सो लेपर्ड ट्राय टू बी ऑन द ट्रीज मॅक्सिमम वेळा दिवसा, कारण त्याला माहिती आहे की कुठेतरी सिंह आला, हायना आला तर मला मारेल, कारण आमचं प्रे सेम आहे.
सो जनरली वेनेवर वी आर लुकिंग फॉर लेपर्ड वी आर लुकिंग फॉर हँगिंग टेल और हँगिंग लेग्स. त्याच्या अक्षरशः मस्त पाय सोडून शेपूट सोडून बसतात. सो आमचं लक्ष तिथे असतं. किंवा खूपदा लोकांना असतं यार तुम्हाला कसा दिसतो बरोबर. तर कुठे शोधायचं हे माहिती असल्यामुळे मला 100% फ्रेम बघावीच नाही लागत. सो मी जेव्हा चित्ता शोधतोय तेव्हा मी खाली शोधीन, जेव्हा लेपर्ड शोधतोय तेव्हा मी झाडांवर शोधीन, रात्री लेपर्ड शोधत असेल तर मी बघीन की ओके कुठे फुटप्रिंट्स आहेत का, हा आता पगमार्क दिसत आहेत का, कुठे उतरलाय का लेपर्ड. किंवा एखाद्या ठिकाणी जसं आपण इंडियात आता वाघ बघतो तेव्हा सांबर कॉल बघतो आपण. केनियात अनफॉर्च्युनेटली कॉलिंग होत नाही. सो हरणांचे कॉल्स, माकडांचे कॉल, दीज आर ऑल इंडिकेशन. म्हणजे आम्ही म्हणतो की जंगल रिडिंग हे हेच आहे की तुम्हाला कळलं पाहिजे की हाऊ वन ॲनिमल कॅन टेक यू टू दी अदर वन. किंवा खूपदा असं होतं की लोकांचं होतं की तुम्ही शोधता कसं, म्हणजे एवढ्या त्या वास्ट जंगलात प्राणी शोधायचा कसा. तर फर्स्ट इज लुक फॉर अ प्रे ॲनिमल. की तुम्हाला हरणं दिसली आणि तुम्हाला दिसलं ते शांतपणे आरामात खात आहेत. सो त्यांना अजून वाघ किंवा सिंह काय तिथे लेपर्ड, लायन, चिता काय आहे हे त्यांना कळलंच नाहीये, ते आरामात खात आहेत. द मोमेंट दे आर ऍक्टिव्ह आपल्याला कळतं की सगळेजण या दिशेला बघतात नाही आणि इथे काहीतरी पाहिलंय. देन यू स्टार्ट लुकिंग फॉर दॅट इन दॅट डिरेक्शन. तुम्हाला काही ना काही सापडतं जनरली. सो दिस इज हाऊ यू कॅन रीड द जंगल बेस्ड ऑन ॲनिमल बिहेवियर. सो फोटोग्राफीमध्ये आम्ही नेहमी म्हणतो की या चार म्हणजे फक्त कॅमेराबद्दल कळून काहीच फायदा नाही आहे. ॲनिमल बिहेवियर हे खूप इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट आहे फोटोग्राफीचा. म्हणजे मला अगदी मी जगातला बेस्ट फोटोग्राफर आहे आणि मला माहितीच नाही आहे की ॲनिमल बिहेव कसा करणार आहे तर मी फोटो नाही काढू शकत. म्हणजे मी माझ्याकडे समजा पूर्ण नॉलेज आहे की एखादा पक्षी कितीही पटकन उडून गेला तरी मी त्याला ते हवेत फ्रीज करू शकतो. हे एवढं नॉलेज मला फोटोग्राफीचं आहे. म्हणून मी एका पक्षाच्या इथे दिवसभर बसून राहिलो आणि संध्याकाळी मला कळलं की हा पक्षी उडतच नाही, हा फ्लाइटलेस बर्ड आहे. तर काय फायदा. सो तसं आहे की यू शुड बी नोईंग ॲनिमल बिहेवियर रिअली वेल इन ऑर्डर टू बी अ गुड फोटोग्राफर. सो यू नो व्हॉट टू एक्सपेक्ट, व्हॉट नॉट टू एक्सपेक्ट अँड वेन टू लिव्ह दॅट प्लेस. म्हणजे सापांच्या बाबतीत हे बऱ्यापैकी वेळ व्हायचं की कळायचं की हा आता अग्रेसिव्ह झालाय, आता हा स्ट्राईक करणार आहे तर चुपचाप मागे वा कॅमेरा घेऊन. सो सिमिलरली विथ बिग कॅट्स होतं की ओके अंदाज येतो की ओके हा ही इज वेलकमिंग अस. और किंवा दुसरं असतं लोकांचं खूपदा काय होतं की आपण गाडी जवळ नेतो प्राण्यांच्या, विच इज व्हेरी रॉंग. जवळ नेतो प्राणी चालतोय ना तर तुम्ही आधीच अँटिसिपेट करा की हा कुठे जाणार आहे आणि तिथे लांब जाऊन आधीच गाडी थांबवा. तो प्राणी तुम्हाला व्यवस्थित यूज टू होतो आणि गाडीच्या जवळ येतो किंवा तुम्हाला हवा त्या पोझिशनमध्ये येतो. सो इफ यू वॉन्ट टू सी इट फ्रॉम क्लोज डिस्टन्स लेट दी अॅनिमल अप्रोच यू रादर देन यू अप्रोचिंग द अॅनिमल. तुम्ही जवळ गेलात की तो पळून जाणार आहे. आपल्याला सांबुरूला मला आठवतं आपल्या गाडीसमोर अगदी लायनेस आल्या होत्या. तर आपण तेच केलं होतं की जवळजवळ सगळ्यांचं होतं की गाईडवर इतके चिडतात कारण सगळ्यांना इंडियाची सवय असते की प्राणी दिसला की 5-10 मिनिटात गायब होऊन जाईल थिक व्हेजिटेशनमध्ये आणि दिसणार नाही. तर त्यांना असं दिसलं की पहिले फोटो काढून घ्या आणि ते उलट आहे, ते प्राणी बऱ्यापैकी वेळ देतात तुम्हाला शूट करायला. सो आमचं म्हणणं असतं की चल पुढे 500 मीटर जा, नीट फ्रेम सेट कर की हा मागे छान झाड दिसतंय, गवत आहे छान, ही फ्रेम चांगली तिथे थांबा. तो प्राणी ऑटोमॅटिकली चालत तिकडे येतो आणि तेव्हा तो छान कम्फर्टेबल झालेला आहे. म्हणजे भेदरलेले घाबरून ते तुमच्या लेन्समध्ये बघणारे सिंह काढण्यापेक्षा तो जो कॉन्फिडेंटली ऍक्च्युली चालत येतो गाडीकडे ते काढणं इज एनी टाइम बेटर. सो दिस अॅनिमल बिहेवियर डेफिनेटली मेक्स लॉट ऑफ डिफरन्स इन गेटिंग इझियर आणि बेटर फोटोज. म्हणजे त्यासाठी तुम्हाला मग ते 2 तास थांबायची गरज नाही. लोक म्हणतात मी 8 तास थांबलो, 10 तास थांबलो. अरे तू चुकीच्या वेळेला थांबला. त्या प्राण्याला भूकच नाही. तुम्ही जर दुपारी 2 वाजता तुम्हाला सिंह दिसले आणि तुम्ही जाऊन कॅमेरा घेऊन बसलात आणि म्हणते की मी 4 तास थांबलो तो उठायसाठी, सेम की अरे गरजच नव्हती ना. तो जोपर्यंत ऊन कमी होत नाही तोपर्यंत उठणारच नाही. तुम्ही चुकीच्या वेळेला एनर्जी वाया घालवताय. थांबा तिथे कॅमेरा लावून बघत बसा आरामात. तो 4:30-5 नंतर जेव्हा ऊन कमी होईल तेव्हाच उठणार आहेत आणि ते कळतं व्यवस्थित आहे. मस्त असे आळस देत आरामात उठतात, यॉन करतात, अंग झटकतात की कळतं ओके नाव इज गेटिंग अप. तेव्हा तुम्ही तयार राहा आणि शूट करा. सो दॅट मेक्स युअर वर्क इझियर. खूपदा असं होतं की काही हे जे प्राणी आहेत म्हणजे पर्टिक्युलरली बिग कॅटच्या बाबतीत आपण म्हणतो की जेव्हा त्यांना पिल्लं आहे त्यांच्याबरोबर आणि जेव्हा त्यांच्याबरोबर शिकार आहे त्यावेळेला दे आर व्हेरी फ्युरोशियस. म्हणजे ते बरं त्यांच्यासाठी ती सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. शिकार त्यांच्याकडे फ्रीज नाही आहे, सो दे कॅनॉट स्टोअर शिकार. सो त्यांच्यासाठी ते खूप एक प्राइज्ड पोझेशन आहे त्यांचं किंवा मी मेहनतीने शिकार केली आहे. सो शिकारीच्या आसपास अजिबात मस्ती नाही करायची, हा एक कॉमन रूल आहे. पिल्लं असताना मस्ती नाही करायची. म्हणजे मला आठवत आहे आपल्याच वेळेला सांबुरूला आपण गेलो होतो तेव्हा त्या सगळ्या हत्तीच्या कळपामध्ये आपण अडकलो होतो. अजिबात कोणाचीच इच्छा नव्हती की इथे थांबावं, पण हे कळत होतं की आता गाडी हलवायलाच जागा नाही. तर त्यावेळेला शांत राहणं इज द ओनली पॉसिबल. मला आठवतं की ती पिल्लं होती हत्तीची, बऱ्यापैकी ते त्याला मध्ये मध्ये घेऊन चालत होते आणि मग एका मेलचं मध्ये सटकलं होतं की ही गाडी अजून हलत नाही. पण आपल्याला त्यावेळेला हलायलाच जागा नव्हती. सो ऍट सच सिच्युएशन असं होतं की कधी कधी शांत बसून राहणं कॅन बी अ गुड डिफेन्स. म्हणजे तिथेच आपण जर गाडी पळवायला लागलो असतो किंवा जोरात रेस केली असती तर त्या आवाजाने हत्ती अजून डिस्टर्ब झाले असते.
सो खूपदा लोकांचं असं होतं की अरे आपण निघत का नाही आहे इकडनं. तर तसं नाही आहे, ते निघणं कुड बी डिस्टर्बिंग फॉर दॅम. सो अचानक आपण गाडी पळवायला लागलो तर ते हत्ती चेस करतात, आणि आमच्याबरोबर लायकी याला झालं की सेम एक छोटा हत्ती इतक्या वेळा आम्हाला चेस करत होता की बस रे बस. आणि खूपदा होतं असं की हत्ती बऱ्यापैकी चेस करतात, म्हणजे तसे शांत आहेत. इंडियातल्या हत्तींच्या मनाने केनियातल्या हत्ती बरेच शांत आहेत. पण इंडियात कॉर्बेटमध्ये मला आठवत आहे 5 दिवसात आमच्यावर 6 की 7 वेळा हत्तीचा कळप धावून आला होता कॉर्बेटला. सो कॉर्बेटच्या हत्ती बऱ्यापैकी जास्ती अग्रेसिव्ह आहेत दॅन आफ्रिकन एलिफंट. सो हे असे अनुभव येत असतात. थोडंसं तेच आहे की तुमचा अभ्यास असला ना तर त्याची भीती नाही वाटत. तुम्हाला माहिती आहे की आता काय करायचंय, किंवा रादर काय होणार आहे हे माहिती असल्यामुळे थोडी कमी भीती वाटते. सो आपल्या केसमध्ये आपण हळूहळू मागे गाडी घेतली, थोडं थांबलो, अंदाज घेतला, कारण आपण गाडी जोरात पळवायला लागलो की तोही पळत येणार आहे, आणि त्याची स्पीड डेफिनेटली आपल्यापेक्षा जास्ती आहे. तुम्ही रिव्हर्स किती जोरात घेऊ शकाल गाडी. सो अशा वेळेला मग थोडा थोडा अंदाज घेत आम्ही मागे जातो, किंवा कधी कधी प्राणी असं होतं की गाडीच्या खालीच येऊन बसला, आता करायचं काय. कारण तिथे झाडं नाही आहेत केनियात, स्पेशली मसाई माराला. सो कित्येक वेळा सावलीसाठी म्हणून गाडीच्याच खाली येऊन बसतात प्राणी, किंवा गाडीच्या सावलीत बसतात. तर तेव्हा तुम्हाला तो विचार करा की हळूहळू अंदाज घेत ते पुढे मागे करणं गाडी. सो दॅट इज ऑल वेअर अ गुड गाईड मॅटर्स. म्हणजे एक चांगला गाईड कॅन डेफिनेटली एलिव्हेट युअर ट्रिप. की कोणीतरी ज्याला काहीच माहित नाही, मी म्हणतो की लोकांना कधी कधी फरक कळत नाही बिटवीन गाईड अँड अ ड्रायव्हर. सो यू नीड नॅचरलिस्ट, नॉट द ड्रायव्हर हू कॅन ड्राईव्ह द व्हेकल. ज्याला प्राण्यांची समज आहे, ज्याला त्या एरियाची समज आहे, ती माणसं असली तर खूप वेगळा अनुभव मिळतो आपल्याला यात सगळ्या फोटो म्हणजे सफारीजमध्ये. अदरवाईज काय, तुम्ही नुसतं टिक मार्क केलं की हा जाऊन मसाई मारायला जाऊन आलो, कुठले तरी काहीतरी सिंह दिसले, पण हे जे एक्सपिरियन्स आहेत की तिथे थांबून की ओके आता मला असं वाटतंय की हा शिकार करायसाठी उठतोय, किंवा आता हा खूपदा असं होतं की कपसाठी कॉल करत असतो, फिमेलसाठी कॉल करत असतात, तर ह्या गोष्टी जेव्हा कळतात तेव्हा तुम्हाला ते मजा यायला लागते की ओके नाव. म्हणजे माझं यात असं आहे की फोटोज ना आता बाय प्रोडक्ट झालेले, फोटो आले नाही आले फरक नाही पडत. त्याच्या अँटिसिपेशन मध्ये मजा येते की ओके मला जंगल वाचता येत आहे, मला प्राण्याचं बिहेवियर अंदाज घेता येतोय की ओके दिस इज, हे 2-3 ऑप्शन आहेत माझ्याकडे, हा हे करेल हे करेल किंवा हे करेल. तर ते जेव्हा बरोबर ठरतं ना तेव्हा त्याची जास्ती मजा येते. आता की आता फोटोचं एवढं कौतुक नाही राहिलं, असं ठीक आहे फोटो आले आले नाही आले नाही आले, पण ते जे आपलं अँटिसिपेशन किंवा आपलं जंगल रिडिंग जे बरोबर येतं त्याची मजा जास्ती येते आता. तुझं म्हणणं 100% खरं आहे. मला या एवढ्या म्हणजे एवढ्या वर्षांमध्ये हम्म. केनियाचे 8 दिवस मी असे अगदी जपून ठेवलेत. इतका सुंदर अनुभव होता तो. हम्म. कमाल. त्या जंगलाची वारंवार आठवण येते म्हणजे रोजच्या रोज जगताना. थँक्यू सलील. मज्जा आली एकदम तुझ्याशी बोलून आणि परत भेटू, परत बोलू. अजून तुझ्याकडे नवीन ट्रिप्स, नवीन अनुभव असणारच आहेत डेफिनेटली. बिलकुल तर बिलकुल. बोलत राहूच. येस, आता नेक्स्ट वुड बी झिम्बाब्वे. सो झिम्बाब्वेला माहितीच आहे की मला सांगायला आवडेल की आम्ही तिथे पर्टिक्युलरली एका ऑब्जेक्टिव्हसाठी चाललोय की तिथले काही हत्ती आहेत जे 2 पायांवर उभं राहून झाडाची वरची पानं खातात. म्हणजे आपण जे ऍक्च्युली सर्कशीत जे उभे राहिलेले बघितले हत्ती तसे वाईल्ड मधले आहेत. सो दॅट इज आवर टार्गेट फॉर झिम्बाब्वे. सो लेट्स सी कसं होतंय. आणि ऑफकोर्स मी परत म्हणजे अगेन जस्ट तुम्हाला एकदा मला हे साधारण दर महिन्यात एकदा बोलायचा मौका मिळावा, त्यामुळे मी परत केनियालाही चाललोय. सलील मला तुझा हेवा वाटतो. सो मी झिम्बाब्वे करून मसाई मारायला जाणार आहे, आणि 4 दिवस मसाई मारा करून मग परत येणार आहे. सो याला काहीच अर्थ बऱ्यापैकी नाहीये. दिस इज नॉट फेअर. स्टोरीज बघायला मिळतील परत. येस, पण डेफिनेटली आपण परत भेटू आणि ऍटलीस्ट मला येता आला नाही तरी फोटो बघून तरी मजा घेता येईल. बिलकुल, नाही नाही, विल मेक शुअर की डेफिनेटली. तुम्हाला येता येईल लवकर. कारण आपलं येस. मेन मसाई मारा बघायचं राहिलंय. यू हॅव हो, सीन हो, हो. सनकुरू, वी हॅव सीन ओल्पजेता, आय थिंक यू हॅव सीन अंबोसेली, बट मेन जे येस. आपण मेक्का ऑफ वाईल्ड लाईफ म्हणतो, सो मसाई मारा इज स्टील येस. पेंडिंग. सो यू डेफिनेटली हॅव अ रिझन टू कम बॅक टू केनिया. येस. येस. नक्की, नक्की जमवून आणूयात. येस, थँक्यू. शुअर. बाय. बाय बाय.